हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 10वा विभूती योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. त्यामुळे हे अध्यायांचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम, ज्यांनी आपल्यासाठी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे आपल्याला ही संधी प्राप्त झाली आणि घर बसल्या आपण हे ज्ञान घेऊ शकत आहोत. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला हा भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसंच माझं अभ्यास सतत पुढे चालू राहावं यासाठी माताजी मला प्रोत्साहन देत राहिल्या. इस्कॉनच्या सर्व टीमचं धन्यवाद देते आणि सर्वांना उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आज आपण विभूती योग शिकतो आहोत आणि विभूती योगातले काही अध्याय म्हणजे काही श्लोक आपले शेवटचेच आता बघतोय आपण. 20 पर्यंत आपण पूर्ण केलेले आहेत. तर श्लोकांकडे जाण्याच्या पूर्वी प्रथम आपण गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि या गुरुपौर्णिमेवरच आधारित एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, जी गोष्ट एका भक्तांची आहे. रामानुजाचार्य असं त्यांचं नाव आहे. रामानुजाचार्य हे तुम्हाला माहिती जर का असतील तर हे संप्रदाय आहे बघा, श्री संप्रदाय, यामधले हे एक गुरु आहेत, ज्येष्ठ आचार्य म्हटलं जातं ज्यांना, त्यांची ही कथा आहे. तर रामानुजाचार्य यांचा जन्म जो होता ना, हा तामिळनाडूमध्ये झाला आणि साधारण त्यांच्या म्हणजे जीवनाशी निगडीत अनेक आश्चर्यकारक अशा गोष्टी पण आपल्याला ह्या कथेतून कळतात. तर इसवी सन 1077 मध्ये त्यांचा हा जन्म झालेला होता आणि 120 वर्षांचा त्यांचा हा जीवनकाल होता. तर संपूर्ण जीवन ह्या रामानुजाचार्य यांचं भगवान विष्णू यांच्या सेवेमध्ये समर्पित होतं. भौतिक संसारामध्ये आसक्त असलेल्या लोकांवरती असलेल्या लोकांना म्हणजे त्यांचं मन कसं विष्णूंकडे भगवंतांकडे वळवता येईल ह्यासाठी ते प्रयत्नशील राहिले आजीवन. ब्राह्मण होते, कृष्णाचे शुद्ध भक्त होते आणि भगवद्गीतेचा संदेश सगळ्यांना समजावा म्हणून या उद्देशाने त्यांनी काही पुस्तके लिहिली होती सोप्या भाषेमध्ये. ब्रह्मसूत्र, विष्णू पुराण यावरती त्यांच्या टीकाही अतिशय प्रसिद्ध आहेत. आता ते स्वतः ब्राह्मण जरी असले तरी एक शूद्र संत कांचीपूर्ण यांच्याकडून दीक्षा आपल्याला मिळावी अशी त्यांची खूप इच्छा होती, परंतु काही परिस्थितीमुळे त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. तर कांचीमध्येच यादव प्रकाश नावांचे एक होते संत, त्यांना त्यांनी गुरु मानलं. परंतु थोड्याच काळामध्ये ह्या रामानुज यांच्या शंकांचं समर्थन करण्यामध्ये किंवा निरसन करण्यामध्ये हे यादव प्रकाश कमी पडू लागले. एवढी शीघ्र प्रगती या रामानुजाचार्य यांनी केली.
मग दक्षिण भारतामध्ये अलवर परंपरेतील संत यमुनाचार्य यांचे शिष्य महापूर्ण यांच्याकडून त्यांनी दीक्षा प्राप्त केली. आता महापूर्ण यांना ज्ञान दिलं रामानुजाचार्य यांना, आणि याहून अधिक सखोल ज्ञान घेण्यासाठी यमुनाचार्यांचेच अजून एक विद्वान असे शिष्य होते गोष्टीपूर्ण, त्यांच्याकडे त्यांना पाठवलं. तर हे जे गोष्टीपूर्ण होते ते त्यांच्याकडे जाऊन आता रामानुजाचार्य अत्यंत विनम्रपणे ज्ञान घेऊ लागले. रामानुजाचार्यांनी आपल्या गोष्टीपूर्ण ह्यांना दीक्षा त्यांच्याकडून मिळावी अशी आपली इच्छाही प्रकट केली. पण हे गोष्टीपूर्ण काय करत की दीक्षेचा विषय निघाला ना की ती वेळ टळून नेत असत. ते 17-18 वेळेला असंच झालं आणि गोष्टीपूर्ण दीक्षा द्यायला तयार झाले नाहीत, आणि त्यामुळे रामानुजाचार्य थोडेसे निराश झाले होते. मग 18व्या वेळेला त्यांनी परत प्रयत्न केला, त्यावेळेला गोष्टी पूर्ण दीक्षा द्यायला तयार झाले आणि ते काय म्हणाले की दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे दंड आणि कमंडल घेऊन या माझ्याकडे, आणि आपण ठरवू मग त्याप्रमाणे. तर ते ऐकून आता रामानुजाचार्य यांना आनंद झाला की तयार झाले गोष्टी पूर्ण आणि आता मला दीक्षा मिळेल. मग दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आपल्या 2 शिष्यांच्या सहित ते गोष्टी पूर्णांच्या समोर हजर झाले. आता 2 शिष्य बरोबर आले आहेत रामानुजाचार्यांच्या असं बघून आता गोष्टी पूर्ण क्रोधित झाले. रामानुजाचार्यांनी दीक्षेला एकटं बोलवलं असताना इतर दोघांना का घेऊन आले म्हणून त्यांच्या आदेशाच्या विरुद्ध वागले असं त्यांनी म्हटलं रामानुजाचार्य यांना. पण रामानुजाचार्यांनी गोष्टीपूर्णांना शांत केलं. त्यांना सांगितलं, गुरुजी तुम्ही मला दंड आणि कमंडल घेऊन इथे बोलवलं होतं आणि माझ्या या 2 शिष्यांना मी दंड आणि कमंडल प्रमाणेच मानतो. आता हे ऐकून मग गोष्टी पूर्ण त्यावर काही उत्तर देऊ शकले नाहीत, पण त्यांना हे समजलं की या 2 शिष्यांवरती रामानुज यांचा विशेष प्रेम आहे. आता गोष्टी पूर्ण यांनी या तिघांनाही म्हणजे रामानुज आणि इतर 2 जे त्यांच्या बरोबर आले होते दोघांना, या तिघांनाही वैष्णव धर्मातील पवित्र रहस्य सांगितलं, मंत्र देऊन त्यांना दीक्षा दिली आणि त्यांना बजावलं, या तिघांनाही बजावलं की हे जे मी पवित्र रहस्य तुम्हाला सांगितलेलं आहे याबद्दल कुठल्याही अपात्र व्यक्तीला तुम्ही ह्याविषयी बोलायचं नाही, आणि तसं केलं तर तुम्हाला नरकात जावं लागेल. हा मंत्र तुम्ही आणि हे ज्ञान हे अत्यंत रहस्य ठेवलं पाहिजे, गुप्त ठेवलं पाहिजे. आता रामानुज हे जे वैष्णवच होते, करुणामयी हृदय होतं त्यांचं, त्यांनी विचार केला की हा बहुमूल्य दीक्षा मंत्र हे जे रहस्य मला माझ्या गुरूंनी दिलेलं आहे आणि ते मला आता जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका करवणार आहे, भौतिक जीवनापासून मुक्ती प्रदान करणार आहे. पण जे असे लोक आहेत ज्यांच्यावरती ईश्वराची कृपा आणि सांसारिक बंधनातून सुटका करून घेण्यास ते पण इच्छुक आहेत, त्यांना मी हा मंत्र का देऊ नये. आता रामानुजाचार्य या श्रीरंगम मंदिराच्या गच्चीवर गेले आणि गच्चीवर जाऊन तिथून त्यांनी मंदिरातील सर्व वैष्णवांना तिथे एकत्र केलं आणि एकत्र बोलवून आता त्यांना हा मंत्र दिला आणि हे रहस्य सांगितलं, जो मंत्र त्यांना गोष्टीपूर्ण यांनी दिला होता. आणि ते म्हणाले, माझ्यानंतर हा 3 वेळा तुम्ही हा मंत्र म्हणा आणि हा मंत्र तुम्हाला भौतिकाच्या बंधनातून मुक्त करेल. तर जेव्हा ही गोष्ट आता गोष्टीपूर्णांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी रामानुजाचार्यांना बोलवून स्पष्टीकरण मागितलं. तर रामानुजाचार्य यांनी गोष्टीपूर्णांना पहिल्यांदा प्रणाम केला, म्हणाले की गुरुजी तुम्ही मला परमपूज्य आहात, तुमच्या चरण कमलांचा आश्रय मी घेतलेला आहे, त्यामुळे मी पूर्ण सुरक्षित आहे आणि मला पूर्ण माहिती आहे की जो पवित्र मंत्र तुम्ही मला दिला आहे त्याने वारंवार होणाऱ्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मला मुक्ती मिळेल. पण या इतर वैष्णवांच्या विषयी जे आता इथे अडकलेले आहेत भौतिक जीवनामध्ये आणि ईश्वराची कृपा त्यांना झालेली नाहीये, या वैष्णवांच्या विषयी मला अत्यंत करुणा वाटली आणि मीच त्यांना हा पवित्र मंत्र सांगितला, त्यामुळे तुम्ही माझ्यावरती नाराज व्हाल, परिणाम स्वरूप मला नरकवास होईल, ही जोखीम मी उचलली आणि मी तुमची आज्ञा तोडली. याचं कारण म्हणजे माझ्या बरोबरच या अनेक वैष्णवांना पण या पवित्र मंत्राचा अमूल्य लाभ मिळावा, त्यासाठी मी हे असं केलं. आणि हे वैष्णव हा पवित्र मंत्र आपल्या पुढील पिढीला पण सोपवतील आणि तुमची महिमा, तुमची प्रतिष्ठा वाढेल. आणि कुठला असा शिष्य असेल की ज्याला आपल्या गुरूंची प्रतिष्ठा किंवा सन्मान वाढेल म्हणून प्रयत्न तो करणार नाही. तर गुरुजी मी तुमची क्षमा मागतो,
आणि माझ्या हातातून खरंच मोठी चूक घडलेली आहे, पण ह्या माझ्या पापामुळे, या केलेल्या चुकीच्या एका कर्मामुळे अनेकांना मुक्ती मिळेल, जन्म मृत्यूच्या बंधनातून ते सुटतील. पण तरीही पापाचं प्रायश्चित्त तुम्ही मला जे द्याल ते मी करायला तयार आहे. अशा प्रकारे त्यांनी गोष्टी पूर्ण ह्यांना सांगितलं. आता हे रामानुजाचार्य यांचं बोलणं ऐकून गोष्टी पूर्ण मंत्रमुग्ध होऊन म्हणजे ऐकतच राहिले. त्यांना समजलं की त्यांच्या समोर कोणीतरी एक असाधारण वैष्णव रामानुजाच्या रूपामध्ये उभे आहेत आणि प्रेमाश्रूंनी भरून आलेल्या डोळ्यांनी त्यांनी रामानुज यांना आलिंगन दिलं आणि रामानुजांना म्हणाले की तुम्ही माझे नाथ आहात, एवढा श्रेष्ठ वैष्णव आहेस, तू मला अतिशय प्रिय आणि वंदनीय आहेस. तर मग त्यांना समजलं की केवळ एक बुद्धिमान व्यक्ती नाही हा रामानुज, हा अत्यंत त्याचं वैष्णव हृदय आहे, म्हणजे कोमल हृदय असतं, प्रेमाने परिपूर्ण असं आहे. आणि मग त्यांनी गोष्टीपूर्ण यांनीच रामानुजाची अपराध केल्याबद्दल क्षमा मागितली की मी तुला असं बोललो म्हणून. तर आता या ह्याच्यामध्ये कसं गुरूंच्या प्रती कसा आदर हवा, तसं शिष्य ह्याची पात्रता कशी हवी, हे कशी सुंदर आदान प्रदान ह्या दोघांमध्ये, गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये होताना आपण बघतो. तर रामानुजाचार्य पुढे श्री संप्रदायामधले सगळ्यात मोठे जे आचार्य असतात ना ते बनले आणि तिथे दक्षिण भारतामध्ये त्यांनी अनेकांना म्हणतात तसं श्री विष्णू यांचं महत्व पटवून दिलं आणि त्यांना कृष्ण भावनेमध्ये जोडलं. तर ही त्यांची कथा आहे रामानुजाचार्य यांची. तर आता ही ऐकून झाल्यानंतर मग आपण आजच्या या श्लोकांकडे वळूया. अरे छान, फारच छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता आपण माझ्या मते हम्म. 20वा श्लोक पर्यंत हो पूर्ण केलेलं आहे. हो हा हो हो. हा आणि 21व्यापासून सुरुवात करतोय. तर 20व्या श्लोकापर्यंत आपण साधारण काय बघितलं की अर्जुनाने बघा कृष्णांना त्यांच्या विभूती सांगण्याचा म्हणजे विनंती केलेली आहे आणि ऐश्वर्यांचं किंवा कृष्णांच्या विभूतींचं दर्शन अर्जुनाला का करायचंय, कारण त्याला निरंतर स्मरण करायचंय या कृष्णांच्या ऐश्वर्यांचं. आणि ते केल्याने सतत कृष्णांच्या बद्दलचे विचार त्याच्या मनामध्ये राहतील, हा त्याचा हेतू आहे. कृष्णाबद्दलचं आकर्षण त्याने अधिकच वाढेल असं त्याला वाटतंय. म्हणून भगवंतांच्या सर्व व्यापकतेचं ज्ञान की ते कसे या चराचरामध्ये व्याप्त आहेत त्यांच्या शक्तींच्या द्वारे, हे सामान्य मनुष्याला पण कळावं म्हणून अर्जुन आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना प्रश्न विचारतो आहे की तुम्ही कसे या चराचरामध्ये व्याप्त आहात ते आम्हाला वर्णन करून सांगा. आणि ते मान्य करून आता कृष्ण आपल्या काही विभूतींचं वर्णन इथे करायला तयार झालेले आहेत. आपण हे समजून घेतलं होतं की माणसाची कशी आहेत इंद्रिय अपूर्ण आहेत आणि अशा अपूर्ण इंद्रियांनी कृष्णांच्या परिपूर्णतेचं ज्ञान आपल्याला होणं शक्य नाही. त्यामुळे त्यांच्या ज्या अनंत विभूती आहेत त्या सगळ्यांचं वर्णनही होणं शक्य नाही. त्यामुळे थोड्याशा विभूती ज्या आपल्याला समजू शकतील अशा विभूतींचं वर्णन करायचं कृष्ण मान्य करतात आणि त्याप्रमाणे आता 21व्या श्लोकापासून ही सुरुवात आहे. तर आपण ना इथे आता कसं करूया की श्लोक वाचूया आणि त्याचं अनुवाद वाचूया आणि जिथे तात्पर्य वाचायचं आहे तिथे मी सांगते आणि जे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे तिथे मी एक्सप्लेन करते. तर 21व्या श्लोकापासून वाचा बरं. सायली माताजी तुम्ही श्लोक वाचताय? हो चालेल. हा आणि योजना माताजी तुम्ही हे वाचा अनुवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आदित्यानामहं विष्णुर् ज्योतिषां रविरर्षुन् अर्चुमान् मरीचिर्मरुतस्मस्मि नक्षत्राणामहं शशी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे. तेजस्व्यांमध्ये देदीप्यमान सूर्य मी आहे. मरुद्गणांमध्ये मरीची मी आहे आणि नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे समजायला सोपं आहे, इथे समजलं ना सगळं. म्हणजे हा हो मरीची जो आहे ना, मरीची हा कोण आहे, ब्रह्मदेवांचा मानस पुत्र आहे. आणि बरोबर. बाकीचं आता हे दैदिप्यमान सूर्य आहे आपल्याला हे माहिती आहे, कृष्ण आधी म्हणाले म्हणजे 7व्या अध्यायात त्यांनी सांगितलेलं आहे. नक्षत्रामधला चंद्र मी आहे हेही कृष्णांनी 7व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपण पुढचा श्लोक बघूया. आता 22वा श्लोक बघू. हरे जिथे कृष्ण. समजणार नाही तुम्हाला काही ते विचारा तुम्ही. हा जे हो. समजतं आहे सोपं आहे ते आपण पुढे जाऊ मग. माताजी, मरुद्गण म्हणजे काय? हो, मरुद्गण म्हणजे काय, कुठे बरं, इथेच आहे का या ह्याच्यामध्ये? मरुद्गणामध्ये मरीची मी आहे. आता हा हा. जो मरीची आहे ना हा ब्रह्मदेवांचा मानसपुत्र आहे, पण नक्की मरुद्गण म्हणजे काय हे मी जरा फाइंड आउट करून सांगते.
हं? त्यांचा अधिष्ठात्री देव मरीची म्हणजे श्रीकृष्णांचा. अच्छा, आकाशात 50 विविध प्रकारचे वायू प्रवाहित होत असतात आणि त्यांचा अधिष्ठात्री देव मरीची म्हणजे श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. मरुद्गण, एक मिनिट, मरुताम, मरीची मरुताम अस्मी, मरुद्गणांमध्ये. हा नाही, मरुतचा मलाही शब्द म्हणजे अर्थ माहिती नाहीये, पण मी काढते, शोधून काढते आणि तुम्हाला सांगते. हं? मरुत हो मध्ये चालेल. वायू ना? हा, हम्म. वायू, मलाही असंच वाटतंय, म्हणूनच ते म्हटलेलं आहे की देव मरीची असेल म्हणून, पण तरी आपण कन्फर्म करूया हे. हं? चालेल. हा, पुढचं घेऊ. हा, 22वा घ्या. हरे कृष्ण. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानां मनस्मि चेतना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे. इंद्रियांमध्ये मन मी आहे आणि प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. हरे कृष्ण. हं. हरे कृष्ण. हेही समजायला सोपं आहे. वेदांमध्ये हो. सामवेद मी आहे, हम्म. देवतांचा मध्ये इंद्र राजा मी आहे आणि मन मी आहे सगळ्या इंद्रियांमध्ये असं म्हणालेले आहे, आणि हम्म. प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. आता 23वा बघू. हम्म. हा, इंद्रियांमध्ये मन मी आहे म्हणजे काय? इंद्रियांमध्ये मन मी आहे म्हणजे शक्ती मी आहे. अच्छा, मनाची शक्ती. शक्ती मी बरं. आहे. आपण म्हणतो ना, मनाची शक्ती कशी आहे, अमर्याद आहे, तर कोणी थांबवू शकत नाही अशी शक्ती आहे. हम्म. तर ही शक्ती कुठून आली आहे? कारण ही तर कृष्णांपासून मिळालेली इंद्रियाची आहे. शक्ती. हा, पण त्यातल्या त्यात मन मी आहे. म्हणजे आता बघा ना, इथे कसं आहे, अनेक देवदेवता, पण त्यांच्यामध्ये इंद्र मी आहे असं म्हणतात. तसं बघितलं गेलं तर सगळंच कृष्णांचं आहे, सगळ्यांची शक्ती कृष्णांची आहे, पण कुठल्या तरी एका विभूतीला सूचक मानावं म्हणून इथे कृष्णांनी नाव घेतलेलं आहे. हो असं हो. आहे. सगळी इंद्रियांची शक्ती, सर्व इंद्रियांची, मग ते डोळे असो, कान असो, नाक असो, जिव्हा असो किंवा मनही म्हटलेलं आहे इथे, हो आहे कृष्णांपासूनच आलेली. पण तू हो नेम असं म्हणतो ना आपण, एखादं तुम्ही सांगा असं जेव्हा आता अर्जुन आग्रह करतो, त्यावेळेला हो. त्यांनी सांगितलंय की मन मी आहे, सूचक आहे. सूचक म्हणजे एक नाव म्हणायला पाहिजे काहीतरी, म्हणून असं कृष्ण म्हणालेले की ते मी आहे. कारण मनाची शक्ती बघा अमर्याद आहे, डोळ्याला मर्यादा आहेत, हो ना, कानाच्या शक्तीला मर्यादा आहेत, मनाला कुठली मर्यादा नाहीये. काहीही मन विचार करू शकतं, पाहिजे तिथे जाऊ पण शकतं. असं. हरे कृष्ण. हा. रुद्राणां शङ्करश्चास्मि वित्तेषो यक्षरक्षसाम् वसूनां पावकश्चास्मि शिखरिणामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे. यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे रुद्रांमध्ये शंकर मी आहे. परवा प्रजापतींचे आपण जे बघितले 25 प्रजापती, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं बघा, आदित्य, रुद्र हे सगळे त्यांच्यापासूनच उत्पन्न झालेले आहेत. यक्षांमध्ये आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. यक्ष ही उच्च योनी आहे म्हणजे मनुष्यांच्या पेक्षा, आणि राक्षसांमध्ये यक्ष आणि राक्षस असं दोन्ही मिळून कुबेरला म्हटलंय. तर हा जो कुबेर आहे ना, हा रावणाचा बंधू आहे, रावणाचा भाऊ आहे. आता विश्रवा ऋषी होते, त्यांचे हे दोन पुत्र आहेत, रावण आणि कुबेर. म्हणजे त्यांच्या माता वेगळ्या वेगळ्या होत्या, पण नंतर ह्या रावणाने कुबेरा करून लंका काढून घेतली आणि मग कुबेर हिमालयाच्या जवळ अलकापुरी म्हणून त्याने आपली मग हे बनवलं, स्थान बनवलं. तर हा कुबेर. तर त्यांच्या या यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे. आता हा जो मेरू पर्वत आहे, हा कशासाठी, साधन संपत्तीसाठी विश्वविख्यात आहे असं इथे श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे. पण मेरूपेक्षाही श्रेष्ठ हिमालय आहे असं आता पुढे आपल्याला समजेल. म्हणजे मेरूचं पण वेगळं वैशिष्ट्य आहे आणि हिमालयाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आता पुढच्या 24व्या श्लोकाकडे जाऊ आपण. हरे कृष्ण. पुरोधसांच मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानिहामहं स्कन्दस् सरसामस्मि सागरः. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचे जाण. सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमध्ये सागर मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुरोहितांमधले प्रमुख पुरोहित बृहस्पती आपल्याला माहिती आहे, देवतांचे ते गुरु होते, बृहस्पती म्हटलंच जातं. आणि हम्म. सेनापतींमध्ये कार्तिकेय आहे. कार्तिकेय म्हणजे जे गणपती, शंकर आणि पार्वती यांचा पुत्र. आणि हम्म. जलाशयामध्ये सागर मी आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ जलाशय, सगळ्यात मोठा. म्हणजे आपण दुसऱ्या अध्यायातला तुम्हाला तो आपूर्यमाणम 70वा श्लोक आहे बघा, हम्म. त्याच्यामध्ये सागराची शक्ती, की एवढ्या नद्या त्याच्यात सामावल्या जातात तरी तो सागर मर्यादेमध्ये राहतो. म्हणजे कुठून त्याला शक्ती येते, कधीही आपली ती मर्यादा ओलांडून तो जात नाही, हो ना. म्हणजे हा. आपण नदीच्या बाबतीत म्हणू शकत नाही, पाऊस पडला तर नदीला पूर येतो, नदी आपली मर्यादा ओलांडून गावाकडे, म्हणजे म्हणतात तो प्रवाह सगळा जातो, पाणी पसरतं. पण समुद्र कधी आपण बघितलाय का असा बाहेर आलेला नाही. कधीतरी कुठे सुनामी वगैरे तशी आली तर, पण अदरवाईज तो नेहमी ह्याच्यामध्ये असतो. तशी ही शक्ती आहे. आता हम्म. 25वा, म्हणजे हरे कृष्ण. कृष्णांचे श्रेष्ठत्व कृष्ण सांगतायत आता या सगळ्या ह्याच्यातून. हा, बरोबर. महर्षिणां भृगुरहं गिरा भृगुरहं गिरामस्य मे मस्य कमशरम् मत्स्यमेकक्षरम् यज्ञानां जपयज्ञस्मि स्थावराणां हिमालयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महर्षींमध्ये भृगु मी आहे. ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे. यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे आणि अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता महर्षींमध्ये भृगू मी आहे. तर भृगूंचं नाव पण इथे आपण प्रजापतींमध्ये घेतलेलं आहे. जे 7 महर्षी आहेत त्यांच्यापैकी भृगू आहेत. ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे. आपण ओंकाराचं महत्व पण 7व्या अध्यायामध्ये शिकलोय, जिथे कृष्णांनी सांगितलं होतं. आणि यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे, हे खूप महत्वाचं आहे. आता आपल्याला कलियुगामध्ये सांगितलंय ना की जप करणं महत्वाचं आहे. तर जपयज्ञ मी आहे, म्हणजे कृष्ण आणि कृष्णांचं म्हणजे त्यांची सर्व शक्ती ही त्यांनी ह्या जपाला दिलेली आहे. आपण जेव्हा हरे कृष्ण महामंत्र म्हणतो तेव्हा साक्षात आपण कृष्णांच्या बरोबरच संपर्क करत असतो, हे आपल्याला समजलं पाहिजे. हा 10व्या अध्यायातला 25वा श्लोक आहे, जिथे कृष्ण ही आपली विभूती सांगतात. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, म्हणजे मी आणि माझं नाम, माझ्या नामाचा जप, याच्यामध्ये कुठलाही फरक नाही, तेवढीच शक्ती कृष्णांनी दिलेली आहे. महामंत्राचा जपयज्ञ म्हणजे श्रीकृष्णांचे परमपवित्र रूप आहे, असं प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे. आता पुढचा बघू. हरे हा, कृष्ण. अश्वत्थ सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां च कपिलो मुनिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे आणि सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे. अथर्वांमध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वृक्षांमध्ये अश्वत्थ, अश्वत्थ म्हणजे पिंपळ. हा, हम्म. सर्व हम्म. देवर्षींमध्ये नारद मी आहे, हेही समजलं. गंधर्व, यक्ष ह्या ज्या उच्च योनी आहेत त्या गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे असं म्हटलंय. आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. आता हे जे कपिल मुनी आहेत ना, तर ते कुठले, तर देवहूतीचे पुत्र कपिल मुनी हे श्रीकृष्णांचं रूप आहे. इथे प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की हे जे कपिल मुनी आहेत, देवहूती आणि त्यांचा पुत्र कपिल मुनी, या देवहूतीने आपल्या पुत्राकडून ज्ञान प्राप्त केलेलं होतं. म्हणजे कर्दम मुनी आणि देवहूती यांचा पुत्र हा कपिल मुनी. तर कपिल मुनींना श्रीकृष्णांचा अवतार मानण्यात येतो आणि त्यांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाचा उल्लेख श्रीमद भागवतम मध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर आणखीन एक कपिल विख्यात झाला, पण त्याने सांगितलेली तत्वज्ञान नास्तिकवादी आहेत, म्हणून या दोघांमध्ये फार अंतर आहे. श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे हम्म. देवहूतीचा पुत्र जो कपिल आहे तो हम्म. कृष्णांची विभूती आहे. हम्म. हा, माताजी, व्यास मुनींचं मुलाचं पुत्राचं नाव काय? व्यास मुनींचा पुत्र, कपिल नाही ना, ते नाही ना नाही कपिल. नाही, कपिल नाहीये. नाही कपिल नाही, नाहीये. ते नाही, कपिल नाही. हा.
आता हो, 27वा. 27. हरे कृष्ण. उच्चैष उच्चैःश्रवसमश्वानां विद्धि मश्वानां विद्धि माममृतोद्भवम् ऐरावतं गजेन्द्राणां नाराणां च नराधिपम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अमृत प्राप्तीकरिता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैःश्रवा मी आहे. गजेंद्रामध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यांमध्ये राजा मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ह्याचं तात्पर्य वाचूया. वाचता माताजी, योजना माताजी? हो, हं. पूर्ण वाचायचंय माताजी? हो हो हो. हो. तात्पर्य: सूर आणि असुरांनी एकेकाळी समुद्र मंथन केले. माताजी, आवाज येतोय माझा? हो हो हो. हो, येतोय. येतोय. हा. या मंथनापासून अमृत आणि विष उत्पन्न झाले आणि भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले. अमृतापासून अनेक गोष्टी उत्पन्न झाल्या व त्यापैकी उच्चैःश्रवा अश्व हा एक होय. त्याचबरोबर ऐरावत नामक हत्तीही उत्पन्न झाला. माताजी, स्क्रीनवर करता का? हा हा, ओके. दोन्ही प्राण्यांची अमृतापासून उत्पत्ती झाल्यामुळे त्या दोघांनाही विशिष्ट महत्व आहे आणि हे दोघेही श्रीकृष्णांची रूपेच आहेत. मनुष्यांमध्ये राजा हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे, कारण श्रीकृष्ण हे ब्रह्मांडाचे पालन पोषण करते आहेत आणि ज्या राजांना त्यांच्या दैवी गुणांमुळे राजाच्या पदावर नियुक्त केले जाते ते आपापल्या राज्याचे पालन पोषण करतात. युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज आणि भगवान श्रीराम यांच्यासारखे राजे हे अत्यंत धर्मनिष्ठ होते आणि ते सदैव आपल्या प्रजेच्या कल्याणाचाच विचार करीत असत. वेदांमध्ये राजाला भगवंतांचा प्रतिनिधी मानण्यात येते. तथापि या युगामध्ये धर्माच्या ऱ्हासाबरोबरच राजसत्ताक पद्धतीची अवनती झाली आणि आता तर ती पूर्णपणे नष्ट झाली आहे. तरीही आपण जाणले पाहिजे की प्राचीन काळी धर्मनिष्ठ राजांच्या अंमलाखाली जनता अधिक सुखी होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे पहिलं जे सांगितलेलं आहे समुद्र मंथनाचं, त्याच्यातून आपल्याला कळलं की उच्चैःश्रवा हा अश्व म्हणजे घोडा आणि हत्ती ऐरावत तो उत्पन्न झाला, म्हणून कृष्णांची शक्ती किंवा विभूती त्याला म्हटलेलं आहे. आणि पुढच्या पॅरेग्राफ मध्ये जिथे मनुष्यामध्ये राजा हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे, पण हा राजा कसा आहे, जे राजाचे गुण सांगितलेले आहेत ना, तो धर्मनिष्ठ असावा लागतो, तेव्हा ती श्रीकृष्णांची विभूती म्हटली जाते. जसं आता इथे श्रीराम किंवा परीक्षित महाराज, युधिष्ठिर महाराज यांचं नाव घेतलेलं आहे, उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे असा राजा जो आहे त्याला कृष्णांची शक्ती प्राप्त आहे असं म्हटलंय. जो प्रजेची काळजी घेतो, धर्माच्या मार्गावरती चालतो, असा राजा म्हणजे श्रीकृष्णांची विभूती आहे. हा, हो. आता 28. हरे कृष्ण. आयुधानामहं वज्रं धेनुनामस्मि कामधु प्रजनश्वा चास्मि कर्दम्प सर्पणामस्मि वासुकी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे. गायींमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे आणि सर्पांमध्ये वासुकी मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य पण वाचा माताजी. हो. तात्पर्य: वज्र हे खरोखर शक्तिशाली शस्त्र आहे व ते श्रीकृष्णांच्या शक्तीचे प्रतीक आहे. परमव्योमातील कृष्ण लोकामध्ये अशा गायी आहेत की ज्यांचे दोहन केव्हाही करता येते आणि त्या गायी हवे तितके दूध देतात. अर्थात अशा गायी भौतिक जगतामध्ये नाहीत, परंतु त्या कृष्ण लोकामध्ये असल्याचा उल्लेख आढळतो. अशा गायींना सुरभी असे म्हटले जाते आणि भगवंत अशा अनंत गायींचे पालन करतात. कंदर्प म्हणजे चांगली संतती उत्पन्न करण्याकरिता कामवासना आहे आणि म्हणून कंदर्प हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. कधी कधी केवळ इंद्रिय तृप्तीकरिता मैथून केले जाते, परंतु असे मैथून हे श्रीकृष्णांचे प्रतीक असू शकत नाही. तथापि चांगल्या प्रजोत्पादनासाठी केलेले मैथून म्हणजे कंदर्प होय आणि ते श्रीकृष्णांचे प्रतीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे वज्र हे अस्त्र अत्यंत शक्तिशाली मानलं गेलेलं आहे, त्याला तोडू कोणी शकत नाही, म्हणून ती श्रीकृष्णांची शक्ती आहे, त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे. त्यानंतर गायीबद्दल, सुरभीबद्दल सांगितलंय, ती हवी तेवढी गाय देते आणि कितीही वेळा देऊ शकते, असं भौतिक जगामध्ये कुठली गाय नाहीये. आणि
कंदर्प कंदर्प चांगली संतती उत्पन्न होण्यासाठी असणारी कामवासना आहे. जे 7व्या अध्यायामधला 11वा श्लोक होता ना, त्याच्यामध्येही बलम बलवताम चाहम काम राग विवर्जितम धर्म विरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. त्याच्यामध्ये कृष्ण काय म्हणतात की बलवानांचं काम म्हणजे आसक्ती रहित जे बल आहे ना ते मी आहे, आणि धर्मतत्वां विरुद्ध नसणारा कामही मीच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय सांगितलंय की धर्मतत्वानुसार असणारे कामजीवन, इंद्रिय तृप्तीसाठी नाही, धर्मतत्वानुसार की केवळ कृष्ण भावना भावित प्रजोत्पादन करण्यासाठी जे कामजीवन आहे, जी कामवासना आहे, ते म्हणजे कृष्ण आहेत. आणि अशा संततीला कृष्ण भावना भावित करणं हे माता पित्यांचं दायित्व आहे. म्हणजे इथे कृष्णांनी तेही स्पष्ट केलं, इंद्रिय तृप्तीसाठी असणारी कामवासना कृष्ण नाहीत, परंतु जी प्रजोत्पादन आणि त्यातून उत्पन्न होणारी जी संतती आहे, ती जर का माता पित्यांनी कृष्ण भावना भावित केली तर असं काम म्हणजे कृष्ण आहेत. आता 29. हरे कृष्ण. अनन्तश्चास्मि नागानां वरुणो यादसामहम् पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नागांमध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये मी वरुण आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता नागांमध्ये अनंत मी आहे, आणि जलचरांमध्ये वरुण मी आहे असं कृष्ण म्हणाले. पितरांमध्ये अर्यमा, अर्यमा म्हणजे काय म्हटलेलं आहे इथे श्रीला प्रभुपादांनी सांगितलं, पितृ लोकांचा अधिष्ठाता असलेला अर्यमा हा श्रीकृष्णांचे प्रतिनिधी आहे. आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव, म्हणजे दुष्टांना शासन करण्यासाठी जे अनेक जीव आहेत त्यांच्यामध्ये यमदेव प्रमुख आहेत. आणि या पृथ्वीच्या जवळच असणाऱ्या ग्रह लोकात यमदेव राहतो. पापी लोकांना मृत्यूनंतर तेथे नेले जाते आणि यमराज वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा देण्याची व्यवस्था करतो, असे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादने म्हटलेलं आहे. म्हणजे यमलोकाचा जो अधिष्ठाता आहे तो म्हणजे यमदेव, तेच नरकामध्ये घेऊन जातात, आपण म्हणतो नरक यातना देण्यासाठी, ती पण कृष्णांची शक्ती आहे. आता पुढचा बघू, 30वा. हरे कृष्ण. प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालकलयतहां कलया कलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे आणि पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ह्याचं तात्पर्य पण वाचा माताजी. हो. तात्पर्य. दिती आणि या दोन भगिनी आहेत. अदितीपुत्रांना आदित्य तर दितीपुत्रांना दैत्य असे म्हटले जाते. सर्व आदित्य हे भगवंतांचे भक्त आहेत आणि दैत्य हे नास्तिक आहेत. प्रल्हादाचा जन्म जरी दैत्य कुळामध्ये झाला होता तरी तो बालपणापासून महान भगवत भक्त होता. त्याला आपल्या भक्तीमुळे आणि दैवी गुणांमुळे श्रीकृष्णांचा प्रतिनिधी मानण्यात येते. नियंत्रक तत्वे अनेक आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये भौतिक विश्वातील प्रत्येक वस्तूचा ऱ्हास होतो. म्हणून काळ हा श्रीकृष्णांचेच रूप आहे. अनेक प्राण्यांमध्ये सिंह हा अत्यंत शक्तिशाली आणि क्रूर पशु आहे व पक्ष्यांच्या लाखो प्रकारात विष्णू वाहन गरुड हा सर्वात मोठा पक्षी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे समजलं का? म्हणजे प्रल्हाद महाराज जरी दैत्य कुळात होते तरी ती कृष्णांची शक्ती म्हटली, कारण त्यांची अखंड भक्ती होती. त्यांच्या दैवी गुणांमुळे जरी ते दैत्य कुळात असले तरी ते कृष्णांची शक्ती प्राप्त करू शकले. मग काळाचं म्हटलेलं आहे, काळ हे पण श्रीकृष्णांचा रूप आहे. आता ही श्रीकृष्णांची शक्ती ह्या काळ रूपातली कुठून प्रदर्शित होते, तर सुदर्शन चक्रामधून हे होते. म्हणजे सुदर्शन चक्र वध करतं बघा, एखाद्याचा काळ आला म्हणजे सुदर्शन चक्र त्याचा वध करतं, संपवतो. गतिमान म्हणतो ना आपण, काळ नेहमी गतिमान असतो बघा. तर ही गती कुठून मिळते? चक्रापासून मिळते. कालचक्र असंही म्हटलं जातं त्यासाठी. आणि प्राण्यांमध्ये सिंह हा शक्तिशाली तथा क्रूर आहे आणि लक्षावधी पक्षांमध्ये विष्णुवाहन गरुड याला ही शक्ती दिलेली आहे, म्हणजे त्याला श्रेष्ठत्व प्रदान करण्यात आलेलं आहे. आता 31वा बघू. हरे कृष्ण. पवनः पवतामस्मि रामशस्त्रभृतामहम्
झषाणां मकरश्चास्मि स्रोतसामस्मि जाह्नवी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे. मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पवित्र करणाऱ्यामध्ये वायू मी आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर का काही अपवित्रता असेल तर वायू बघा सर्व हे वाहून नेतो, म्हणजे ती हम्म. जागा परत शुद्ध होते. त्यासाठी वायू मी आहे. वायूची शक्ती आहे. वायूला कोणी थांबवू शकत नाही. शस्त्र धारण करणाऱ्यामध्ये राम मी आहे, भगवंतांचा अवतारच आहे. मत्स्यांमध्ये मकर मासा म्हणजे ज्याला आपण देव मासा म्हणूया, तो कृष्ण आहे. आणि प्रवाही नद्यांमध्ये अर्थातच नदी गंगा मी आहे. आता 32वा बघू. हरे कृष्ण. सर्गणां मदिरन्तश्च मध्यमं चैव चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे आणि तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याचं तात्पर्य वाचा बरं माताजी. हो. तात्पर्य: सृष्ट अभिव्यक्तींमध्ये सर्वप्रथम महत्त्वाची निर्मिती होते. पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे भौतिक सृष्टीची निर्मिती आणि संचलन महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णूंद्वारे केली जाते आणि शंकराद्वारे या सृष्टीचा संहार केला जातो. ब्रह्मदेव हे दुय्यम निर्माता आहेत. सृजन, पालन आणि संहार करणारे हे सर्व प्रतिनिधी म्हणजे भगवंतांच्या भौतिक गुणांचे अवतार आहेत. म्हणून भगवंत हेच संपूर्ण सृष्टीचे आदी, मध्य आणि अंत आहेत. प्रगत ज्ञान प्राप्त करण्याकरता अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत. उदाहरणार्थ 4 वेद आणि त्यांचे 6 उपभाग, वेदांत सूत्रे, तर्कग्रंथ, धर्मशास्त्रे आणि पुराणे इत्यादी. याप्रमाणे विद्यार्जन करण्यासाठी एकूण 14 ग्रंथ आहेत. या ग्रंथांपैकी ज्या ग्रंथामध्ये अध्यात्म विद्या सांगण्यात आली आहे त्यामध्ये विशेष करून वेदांत सूत्रे ही श्रीकृष्णांचे प्रतिनिधित्व करतात. नैयायिकांमध्ये विविध प्रकारचे युक्तिवाद असतात. स्वतःचा युक्तिवाद पटवून देण्यासाठी असे प्रमाण प्रस्तुत करणे की जे विरुद्ध पक्षाच्या युक्तिवादाचेही समर्थन करते त्याला जल्प असे म्हटले जाते. विरोधी पक्षाचा केवळ पराभवच करण्याच्या दृष्टीने जो युक्तिवाद केला जातो त्याला वितंडा असे म्हटले जाते, परंतु वास्तविक निकर्षाला वाद असे म्हटले जाते. हे निर्णायक सत्य म्हणजे श्रीकृष्णांचे रूप आहे. हा, हरे संपलं. हरे हा. कृष्ण. आता इथे बघा महत तत्व म्हटलेलं आहे ना, सृष्ट अभिव्यक्तीमध्ये सर्व प्रथम जे आहे महत तत्वाची निर्मिती झाली. हे महत म्हणजे महान तत्व म्हणूया. सृष्टी निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये जे महत्वाचं साधन आहे ते हे महत तत्व आहे. आणि हे महत तत्वामध्ये काय काय आहे तर अहंकार आहे, मन आहे, इंद्रिय आहे आणि सर्व भौतिक तत्व म्हणजे जे 7व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगतात ना, भूमिरापो अनलो वायू खंबनो बुद्धिरेवच, ह्या माझ्या म्हणजे माझ्याच 8 शक्ती आहेत. या 5 पंचम महाभूते आणि अहंकार, मन आणि इंद्रिय या सर्व. आता ह्या सगळ्यापासूनच सृष्टी निर्माण होते बघा. सृष्टी तयार करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या या सर्व महत्त्वामध्ये असतात. आणि हे महत्त्व आलं कुठून? हे कृष्णांच्या पासूनच आलेलं आहे. त्यामुळे त्याचे उगम भगवंत म्हटले जातात. त्यासाठी ते सर्वात श्रेष्ठ म्हटलेलं आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की प्रगत ज्ञान प्राप्त करण्यासाठी अनेक प्रकारची ध्येय ग्रंथ आहेत. जसं वेद आहे, वेदांत सूत्र आहेत. तर या सगळ्यांचा उगम कोण आहे? शेवटी कृष्णच आहेत. तर आपण 15व्या अध्यायामध्ये हा जो श्लोक आहे 15.15 मधला, वेदेश्च सर्वम अहमेव वेद्यो वेदांत वेदकृत विदेव चहा, म्हणजे त्याच्यात कृष्ण म्हणतात की हे वेदांचा संकलक, वेदांचा ज्ञाता आणि वेदांच्या द्वारे जाणण्याजोगा मीच आहे. मग पुढच्या पॅरेग्राफमध्ये म्हटलंय नैयायिकामध्ये विविध प्रकारचे युक्तिवाद असतात. नैयायिक म्हणजे काय? लॉजिकल डिबेट जे करतात ना, युक्तिवाद करतात त्यांच्यामध्ये. आणि अशांचं विरोधी पक्षाच्या युक्तिवादाचं समर्थन जो करतो त्याला जल्प म्हटलेला आहे. आणि विरोधी पक्षाचा केवळ पराभव करण्याच्या दृष्टीने जो युक्तिवाद केला जातो त्याला वितंड म्हटलेला आहे. आणि वास्तविक निष्कर्षाला वाद म्हटलेला आहे. आपण वितंडवाद घालणे वगैरे हा, असा आपण शब्द कधीतरी प्रयोग वापरतो. करतो ना. हो. हा, तो इथे आहे बघा.
म्हणजे एखाद्या असला विरोधी पक्ष पण तरीही त्याच्या समर्थनात जेव्हा बोललं जातं त्याला जल्प म्हटलेलं आहे. आणि त्याला पराभव करण्याच्या दृष्टीने जेव्हा म्हटलं तेव्हा वितंड म्हटलेलं आहे. तर असं हे दोन्ही हे भगवंतांच्या शक्ती आहेत. आता पुढे आहे 33वा श्लोक. माताजी, हे जे हा, महत्तत्व आहेत त्याच्यामध्ये ती 24 तत्व येतात ना? नाही. नाही, महत्तत्वामध्ये 24 तत्व येत नाहीत. महत्तत्व म्हणजे 7व्या अध्यायातला माताजी 8वा श्लोक, जी 8 भिन्न प्रकृती आहेत ना त्या. अच्छा. एक मिनिट, आपण काढूया तो श्लोक, मी सांगते तुम्हाला. 8वाच असावा बहुतेक 7व्या अध्यायातला, किंवा 4था असेल. 7व्या अध्यायातला 8वा श्लोक ना? नाही, 4था. हा बघा, भूमिरापो अनलो वायू खम्मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतीर अष्टधा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. म्हणजे प्राकृत सृष्टीच्या निर्मिती करता भगवान श्रीकृष्णांचे ही विस्तारित रूप म्हटलं जातं. पहिले महाविष्णू हे म्हणजे पहिलं भगवंतांचं विस्तारित रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करते. आता ह्या आल्या कुठून? विस्तारित रूप महाविष्णू हेही भगवंतांचंच आहे, बरोबर. आणि हो. प्रकृतीच्या निर्मितीसाठी जे रॉ मटेरियल आहे ते काय आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत: पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार. बघा, विचार करा, पंचतत्वांच्या शिवाय ह्या जगामधली कुठलीही वस्तू नाहीये, बरोबर. आणि मन, हम्म. बुद्धी, अहंकाराशिवाय कुठलीही जीवित वस्तू नाहीये. हो. या 8 गोष्टींच्या कॉम्बिनेशन्सनीच सगळी सृष्टी निर्माण झालेली आहे. आणि सृष्टी तयार करायला भगवंत डायरेक्टली प्रत्यक्ष रूपामध्ये कधी इन्व्हॉल्ड नसतात. त्यांचं विस्तारित रूप महाविष्णूंना म्हणजे ते विस्तार होतो महाविष्णूमध्ये, आणि महाविष्णूंच्या दृष्टिक्षेपाने पुढची प्रक्रिया सुरू होते. हा, पण हे हम्म. सगळं आलं कुठून? म्हणजे हे रॉ मटेरियल पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, मन, बुद्धी, अहंकार हे आलं कुठून? तर कृष्णापासून आलं. हा, म्हणजे महत्तत्व म्हणजे ही 8 तत्व. महत्तत्व म्हणजे ही 8. एकदा 8. 7व्या अध्यायातला जो 4था श्लोक आहे ना माताजी, त्याचं तात्पर्य तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये अजून स्पष्टीकरण दिलेलं आहे. अर्थात ज्या वेळेला आपण म्हणतो की हे म्हणजे ह्या 5 ज्या गोष्टी सांगितल्या ना, पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार, ह्याच्या कॉम्बिनेशन्सनीच सगळं सृष्टीच्या प्रत्येक वस्तूची निर्मिती होते. म्हणजे हे काय म्हणतो आपण त्याला, मूळ गोष्ट ही आहे. हा, त्याच्याने जसं आता एखादं मातीचं भांड आपण म्हटलो बघा, तर आता मातीचं भांड कशा मातीपासून तयार होतं, पाणी आणि अग्नी वापरतो तो कुंभार, बरोबर ना. आणि तुटल्यानंतरही परत त्याच गोष्टी ह्या ह्याच्यात सामावल्या जातात. हा, म्हणजे माती आणि पाणी वेगळं होतं, किंवा अग्नीने जे काही त्याला आकार दिलेला असतो तोही परत पृथ्वीमध्ये सामावला जातो. म्हणजे ह्या त्यांच्या शक्ती आहेत ज्या परत रिसायकल होऊन तिथेच त्या पंचमहाभूतांमध्ये विलीन होतात. विलीन होतात. हा, समजलं हा, माताजी. हा. पण एकदा हम्म. ते 7व्या अध्यायातलं 4थ्या श्लोकाचं तात्पर्य वाचा, त्याच्यामध्ये ते अजून डिटेलमध्ये तिथे श्रीला प्रभुपादांनी एक्सप्लेन केलेलं आहे. हा, आता आता आपण वाचू ना? वाचताय का? पुस्तक आहे तुमच्याकडे? हो, आहे. हा, मग पुस्तकातून वाचा बरं. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. तात्पर्य: भगवत विज्ञानामध्ये भगवंतांच्या स्वरूप स्थितीचे आणि त्याच्या विविध शक्तींचे विश्लेषण केले जाते. भौतिक शक्तीला प्रकृती असे म्हणतात, किंवा सात्वत तंत्रात सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या विविध पुरुषावताराची शक्ती असे म्हटले जाते. प्राकृतिक सृष्टीच्या निर्मितीकरिता भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप 3 विष्णू रूपे धारण करते. पहिले महाविष्णू हे रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करते. दुसरे गर्भोदकशाही विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. तिसरे क्षीरोदकशाही विष्णू हे रूप सर्व ब्रह्मांडामध्ये सर्वव्यापी परमात्मा म्हणून विस्तारित होते. परमात्मा हा अणूंमध्येही उपस्थित असतो. जो कोणी या 3 विष्णू रूपांना जाणतो तो भौतिक जंजाळातून मुक्त होतो. हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन हे या 3 विष्णू रूपांद्वारे केले जाते. या पुरुषांना अवतार असे म्हटले जाते. सामान्यपणे ज्या मनुष्याला भगवत तत्व श्रीकृष्ण ज्ञात नाही त्याला वाटते की हे प्राकृत जग जीवांच्या उपभोगासाठी आहे आणि जीव हेच पुरुष, निर्माते, नियंते आणि भौतिक शक्तीचे भोगते आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे.
प्रस्तुत श्लोकामध्ये श्रीकृष्ण हेच प्राकृत सृष्टीचे आदिकारण असल्याचे सांगितले आहे. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. निर्विशेष वाद्यांचे लक्ष ब्रह्मज्योती ही सुद्धा वैकुंठ लोकातील अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक शक्ती आहे. वैकुंठ लोकामध्ये ज्याप्रमाणे आध्यात्मिक वैविध्य आहे त्याप्रमाणे ब्रह्मज्योतीमध्ये नाही आणि निर्विशेषवादी या ब्रह्मज्योतीचा शाश्वत परमलक्ष म्हणून स्वीकार करतात. परमात्मा रूप ही क्षीरोदकशाही विष्णूंचे अस्थायी सर्वव्यापी रूप आहे. भगवद्धामात परमात्मा रूपाची अभिव्यक्ती नित्य असत नाही. म्हणून वास्तविक परम सत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते सर्व शक्तिमान पुरुष आहेत आणि विविध प्रकारच्या भिन्न आणि अंतरंग शक्तींनी युक्त आहेत. वर सांगितल्याप्रमाणे भौतिक शक्तीमध्ये 8 प्रधान अभिव्यक्ती आहेत. यापैकी प्रथम म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. यांना स्थूल किंवा विराट सृष्टी म्हटले जाते आणि यामध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या 5 इंद्रिय विषयांचा समावेश करण्यात आला आहे. भौतिक विज्ञानात या 10 तत्वांशिवाय इतर कशाचाही समावेश नसतो. परंतु मन, बुद्धी, अहंकार या 3 तत्वांकडे भौतिकवाद्यांनी दुर्लक्ष केले आहे. मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या तत्वज्ञानांना सुद्धा संपूर्ण ज्ञान नसते, कारण त्यांना या सर्व गोष्टींचे उद्गम भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान नसते. मिथ्या अहंकार, मी आणि माझे, हा सांसारिक जीवनाचा मूलाधार आहे आणि यामध्ये भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. बुद्धी ही संपूर्ण भौतिक सृष्टी किंवा तत्वाचा निर्देश करते. म्हणून भगवंतांच्या 8 भिन्न शक्तींद्वारे भौतिक जगताची 24 तत्वे अभिव्यक्त होतात. ही 24 तत्वे म्हणजे नास्तिक सांख्य तत्वज्ञानाची विषयवस्तू आहे. मूलतः ही सारी तत्वे म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीच्या उपशाखा आहेत आणि त्यांच्यापासून भिन्न होतात. परंतु अल्पज्ञ सांख्य तत्वज्ञानांना श्रीकृष्ण हेच सर्व कारणांचे कारण आहे हे ज्ञात नसते. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सांख्य तत्वज्ञानाच्या विवेचनाचा विषय म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या केवळ बहिरंग शक्तीची अभिव्यक्ती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बरोबर तुम्ही माताजी म्हणालात ना की 24 तत्वांपासून, आता हे सांख्य झालं ना, ही 8 तत्व ही प्रधान झाली. त्यांचा जर का आपण सप्तत्व घेतली की बाबा त्यांची रूपरस गंध स्पर्श ही काय झाली, इंद्रियांची ज्ञानेंद्रिय झाली, हो ना, नाही विषय झाले कर्मेंद्रियांचे, बरोबर ना. आणि अशा हो. प्रकारे ही 24 तत्व आहेत. म्हणजे पहिली 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 त्यांचे विषय, मग मन, बुद्धी, अहंकार आणि प्रकृतीचे 3 गुण एकत्र म्हणून अव्यक्त, असे म्हणून हे 24 तत्व आहेत. बरोबर आहे. तर हे महत्तत्व झालं. या महत्तत्व म्हणजे काय थोडक्यामध्ये, की रॉ मटेरियल, ज्याच्यापासून सृष्टीमधल्या प्रत्येक गोष्टीची निर्मिती झाली. आणि कृष्ण इथे काय सांगतात की ही माझी शक्ती आहे. आता आपण पुढे बघूया 33. 34वा. 34 नाही 33 झाला ना 33. आपला. नाही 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 झाला. ते नाही नाही व्हायचंय. झाला. बरं, हा 33 व्हायचा आहे. ओके. हरे कृष्ण. अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अक्षरांमध्ये अकार मी आहे आणि समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे श्रीला प्रभुपाद या तात्पर्यामध्ये या श्लोकाच्या सांगतात की संस्कृत वर्णमालेतला जो अकार आहे हा प्रथम शब्द आहे, ज्याच्यापासून वेदांचा प्रारंभ होतो. सर्व ध्वनी हे या अकारापासून सुरू होतात. तसंच संस्कृत भाषेमध्ये अनेक समास आहेत किंवा सामासिक शब्द असं म्हटलेलं आहे, ज्यांच्यामध्ये द्वंद्व समास हा महत्वाचा मानला जातो. आता द्वंद्व समास म्हणजे काय? द्वंद्व म्हणजे दोन, हा म्हणजे याचा अर्थ द्वंद्वाचा दोन आहे. दोन्हीही शब्द हे तेवढेच महत्वाचे असतात. जसं इथे आता रामकृष्ण असा शब्द उदाहरणार्थ दिलाय, किंवा माता पिता, यश अपयश, हे कसे एकत्र असतात शब्द आणि दोन्हीही महत्वाचे असतात. तेव्हा त्या एखाद्या गोष्टीचा, वाक्याचा आपल्याला संदर्भ कळू शकतो. तर ह्या द्वंद्व समास कृष्ण म्हणतात ही माझी शक्ती आहे. त्याच्यानंतर क्षय करणाऱ्यामध्ये काळ सर्वश्रेष्ठ आहे. आपल्याला काळाचं कार्य माहितीये, संहार करतो किंवा क्षय करतो. कुठलीच अशी गोष्ट नाहीये की जी काळाच्या वरती आहे. सगळ्या गोष्टीचा संहारक हा काळ म्हटला जातो. तर काळ हे श्रीकृष्णांचे रूप आहे, कारण कालांतराने प्रलयाग्नीत सर्व गोष्टींचा संहार होणार आहे, सर्वच प्रलयाच्या अधीन जाणार आहेत.
सृजनकर्त्या जीवांमध्ये चतुर्मुखी ब्रह्मदेव प्रधान आहेत म्हटलेलं आहे. ब्रह्मदेव ही पण कृष्णांची शक्ती आहे. त्यांनी ज्ञान प्रदान केलं म्हणून ब्रह्मदेव ही सृष्टी बनवू शकले आणि ते भगवान श्रीकृष्णांचे प्रतिनिधी आहेत. आता हे आपल्याला समजून घेतलं आपण. आता आपण पुढे जाऊया 34वा श्लोक. हरे कृष्ण. मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यताम् कीर्तिः श्रीर्वाक्य नारीणाम् स्मृति मेधा धृति क्षमा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूंचे कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ह्याचंही तात्पर्य वाचा माताजी. तात्पर्य: जन्मापासूनच मनुष्य क्षणोक्षणी मरत असतो. मृत्यू हा क्षणोक्षणी प्रत्येक जीवाचे भक्षण करीत असतो. परंतु शेवटच्या प्रहाराला मृत्यू असे म्हणतात. मृत्यू म्हणजे श्रीकृष्ण आहेत. शरीराची वाढ होताना सर्व जीवांमध्ये 6 प्रकारचे बदल होतात. त्यांचा जन्म होतो, वाढ होते, काही काळासाठी अस्तित्वात राहतात, उपफले निर्माण करतात, क्षीण होतात आणि शेवटी त्यांचा विनाश होतो. या 6 स्थित्यंतरांपैकी गर्भातून बाहेर येणे हा पहिला बदल म्हणजे श्रीकृष्ण आहेत. जन्मापासूनच सर्व भावी क्रियांचा प्रारंभ होतो. या ठिकाणी उल्लेख केलेल्या कीर्ती, भाग्य, मधुरवाणी, स्फूर्ती, बुद्धी, निष्ठा आणि क्षमा या 7 ऐश्वर्यांना स्त्रीवाचक मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीकडे ही सर्व किंवा त्यांपैकी काही ऐश्वर्य असली तर त्याला स्तुत्य समजले जाते. जर एखादा मनुष्य सदाचारी असेल तर तो स्तुत्य बनतो. संस्कृत ही परिपूर्ण भाषा आहे आणि म्हणून अत्यंत कीर्तिमान आहे. एखाद्या विषयाचे अध्ययन केल्यावर जर मनुष्याला त्या विषयाचे स्मरण होऊ शकत असेल तर त्याला उत्तम स्मृतीचे वरदान लाभलेले असते. निरनिराळ्या विषयांवरील अनेक पुस्तके केवळ वाचण्याचीच योग्यता नव्हे तर ती जाणून घेणे आणि त्यांना आवश्यकतेनुसार जीवनात उतरवणे म्हणजेच बुद्धी, मेधा होय. अस्थिरतेवर विजय प्राप्त करणे म्हणजेच दृढता होय. आणि पूर्णपणे योग्य झाल्यावरही मनुष्य विनम्र आणि शांत असतो आणि जेव्हा तो सुखदुःखामध्ये स्थिर राहतो तेव्हा त्याच्याकडे असणाऱ्या ऐश्वर्याला क्षमा असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे आपण समजून क्षमा घेतलं पण एक की ऐश्वर्या घेतलंय ग. हा, क्षमा पण सगळे चांगले गुण हे भगवंतांपासूनच आलेले आहेत. आणि जसा जसा मनुष्य बघा पवित्र होत जातो तेव्हा त्याच्यामध्ये हे असे सगळे गुण प्रगट होत जातात जे भगवंतांचे आहेत तसे. अनर्थ असले की उलट्या गोष्टी असतात आणि जसं जसं व्यक्ती जवळ जातो कृष्णांच्या तसे हे सगळे शुद्धता झाली, निर्मळता आली त्याच्यामध्ये की हे सगळे चांगले गुण त्याच्यामध्ये प्रदर्शित होतात. तर मृत्यूचं आपल्याला कळलं बघा, सर्व हरणारा मृत्यू मी आहे म्हणून मृत्यू सर्व हरश्च. भौतिक जगात जे काही आपण घेऊ ते आपल्याला सोडावंच लागणार आहे. मग ते ज्ञान असेल किंवा संपत्ती असेल, भौतिक ऐश्वर्य सगळी आपली जाणार आहे तिथे. आणि मृत्यू क्षणोक्षणी प्रत्येक जीवनास भक्षणच करत असतो. म्हणजे प्रत्येक क्षण आपण आपल्या मृत्यूकडे अग्रेसर होत असतो असं म्हटलेलं आहे. त्यानंतर 6 स्थित्यंतर आपल्याला माहिती आहे. जन्म, त्याच्यानंतर वृद्धी, स्थिती, प्रजनन, क्षय आणि विनाश त्याचाच उल्लेख इथे केलेला आहे. आणि ही सगळी काय आहे, शेवटी त्याचा विनाश म्हणजे मृत्यू आहे. हा जी कृष्णांची शक्ती आहे. त्यानंतर स्त्रियांच्यासाठी त्यांनी सांगितले आहेत ऐश्वर्य, कीर्ती, भाग्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, निष्ठा आणि क्षमा या 7 ऐश्वर्यांना स्त्रीवाचक म्हटलं जातं. आणि एखाद्या व्यक्तीकडे ही सर्व किंवा त्यापैकी काही आंशिक ऐश्वर्य असतील तर त्याला स्तुत्य समजलं जातं. परत तेच म्हणजे चांगले गुण ज्याच्याकडे आहेत ती कृष्णांचीच ऐश्वर्य आहेत सगळी. त्यानंतर सदाचारी असेल तो स्तुत्य बनतो. संस्कृत हे म्हणजे आपल्याला समजलं, हे वाचून समजण्याजोगं आहे. विनम्र, शांत, सुखदुःखामध्ये स्थिर, क्षमाशील ही सगळी बुद्धिमान ही सगळी भगवंतांची ऐश्वर्य आहे. जेव्हा भगवंतांची कृपा एखाद्यावरती होते तेव्हा ही सगळी मिळतात. पुढे 15व्या अध्यायातला 15वा श्लोकाचा परत रेफरन्स आहे बघा इथे, की माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती ही होतात. म्हणजे परत परत कृष्ण आपल्याला तीच तीच गोष्ट सांगतायत की कशी कृष्णांची विभूती आहे. एखादा व्यक्ती भक्त झाला की त्याला हे सगळं प्राप्त होतं. म्हणजे म्हणजे भगवंतांकडून मिळालेलंच त्याला हे कृपा आहे, शक्ती सर्व. हो. आता 35वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
बृहत्साम तथा साम्ना गायत्री छन्दसामहम् मासानां मार्गशीर्षोऽहम् ऋतूनां कुसुमाकरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सामवेदामधील स्तोत्रांमध्ये बृहत साम मी आहे आणि छंदामध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष नोव्हेंबर डिसेंबर मी आहे आणि ऋतूंमध्ये वसंत मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सामवेद आहेत त्याच्यामध्ये देवतांनी रचलेली सुंदर स्तोत्र आहे. त्याच्यामधलं जे बृहत साम आहे ना, तर कृष्ण म्हणतात ते मी आहे. आणि छंदामध्ये छंद असतात ते वेगळे वेगळे, त्यातला गायत्री मी आहे. हम्म. त्यानंतर मासामध्ये मार्गशीर्ष महिना, हा म्हणजे जो नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येतो, कृष्ण म्हणतात तो मी आहे. आणि ऋतूमध्ये कुसुमाकर म्हटलेलं आहे. कुसुमाकर म्हणजे वसंत ऋतू मी आहे. त्याच्यानंतर पुढचा बघू आता 36वा. हा. या गायत्री छंदामध्येच माताजी गायत्री मंत्र येतो ना? हो, गायत्री छंदामध्येच मंत्र येतो. म्हणजे जसं आता हा अनुष्टुप छंद आहे बघा, हा भगवद्गीतेचे जे श्लोक आहेत ना, हे अनुष्टुप छंदात आहेत. 8 अक्षरांचं एक अशी जोड असते, म्हणजे प्रत्येक ओळ अशी 8 अक्षरांची आहे. त्याला अनुष्टुप छंद म्हटलेलं आहे. बरीच अशा गोष्टी आहेत, काही श्लोक आहेत जे अनुष्टुप छंदामध्ये आहेत. तर गायत्री छंद हा वेगळा आहे. आता एवढं मला डिटेलमध्ये माहिती नाही, पण म्हणजे आय गेस की गायत्री हा नावच असल्यामुळे गायत्री मंत्रही त्याच छंदामध्ये येत असावा. पण तरी आपण माहिती करूया ह्याबद्दल. हं? भगवद्गीतेचा मला नक्की माहितीये, त्याला अनुष्टुप छंद म्हटलेला आहे. हो. हं. आणि काही श्लोक आहेत ना ते असे म्हणजे हे आहेत ते कुठल्या छंदात त्रिस्तूप आहे का? जसा आता हा 15व्या अध्यायातला 15वा श्लोक, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, हा हा नाहीये हे बघा अनुष्टुप त्रिस्तूप आहे का? छंदामध्ये. हा. हो ना, की कार्पण्य दोषो हा पण नाहीये. हा जरा हा. माहिती केलं पाहिजे की कुठे आहेत. जे 2 ओळींचे श्लोक आहेत ते सगळे अनुष्टुप छंदामध्ये आहेत. हा ते आणि आठ हा आठ 16 अक्षरांचे आहे. हा 8 8 अक्षरांचे, पण काही वेगळे आहेत. ते 4 ओळींचे जे श्लोक आहेत ते अनुष्टुप छंदातले नाही आहेत. 11 पण तो मध्ये कुठला आहेत. छंद? हा ते वेगळे आहेत जरा, हो ना. पण त्याचा 11. छंद कुठला आहे? कोणीतरी संस्कृत मधलं जर का कोणी तसा विद्वान असेल ना, किंवा ज्यांना जास्त माहिती आहे त्यांच्याकडून जरा माहिती करण्याचा प्रयत्न करू आपण. हं? हम्म. मी पण बघते माताजी हो चेक करते. हो, चालेल, नक्की नक्की. हं? हम्म. आता आपण कुठला बघूया? 36वा. 36 36 आहे. हा हा. हा. हरे कृष्ण. द्यूतं छलयतामस्मि तेजस्विनामहम् जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्वं सत्वं वतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. फसविणाऱ्यांमध्ये ही द्यूत मी आहे आणि तेजस्व्यांचे तेज मी आहे. विजय मी आहे. साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता फसवणाऱ्यांमध्ये द्यूत मी आहे. म्हणजे आता श्रीला प्रभुपाद इथे तात्पर्यामध्ये सांगतात की या जगामध्ये अनेक फसवणारे लोक आहेत, एकाहून एक छलकपट करतात. परंतु या फसवणुकीच्या सर्व प्रकारांमध्ये द्यूत सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून तो श्रीकृष्णांचे स्वरूप आहे. आणि कृष्ण कसं आहेत? भगवंत आहेत, सर्व ऐश्वर्यांनी युक्त आहे. तो कुठला साधारण मनुष्य काही छलकपट जरी केलं तरी तो श्रीकृष्णांना फसवू शकत नाही, त्यांना मागे टाकू शकणार नाही. श्रीकृष्णांची महिमा ही कशी आहे? एकांगी नसून सर्वांगीण आहे, असं श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. म्हणजे कुठल्या सामान्य माणूस भगवंतांना फसवू शकणार नाही. इथे काही लोकांना तो फसवू शकेल, पण भगवंतच त्याला असं फसवतील की त्याला त्याच्यातून निघणं कठीण आहे. म्हणून फसवणाऱ्यामध्ये द्यूत मी आहे, कृष्ण म्हणतात. तेजस्व्यांचं तेज मी आहे हे आपण समजू शकतो. विजयांमध्ये विजय मी आहे, सगळं साहस मी आहे, बलवंतांचं बल मी आहे. म्हणजे ही सगळी ऐश्वर्य ही कृष्णांपासूनच आलेली आहेत. आता 37. हरे कृष्ण. वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जय मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे आणि पांडवांमध्ये अर्जुन मी आहे. मुनींमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता इथे ना तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, ह्याच्यातला पहिला पॅराग्राफ माताजी वाचता का? हो हो. 37व्या हा. हो, तात्पर्य. श्रीकृष्ण हे आदिपुरुष भगवान आहेत आणि बलदेव हे त्यांचे प्रथम विस्तारित रूप आहे. श्रीकृष्ण आणि बलदेव हे दोघेही वसुदेव पुत्र म्हणून अवतीर्ण झाले. यास्तव या दोघांनाही वासुदेव म्हणता येते. दुसऱ्या दृष्टीने विचार केल्यास श्रीकृष्ण हे कधीच वृंदावन सोडून जात नसल्यामुळे इतरत्र आढळणारी त्यांची सर्व रूपे म्हणजे त्यांचे विस्तारच आहेत. श्रीकृष्णांचा निकटस्थ अंश असल्यामुळे वासुदेव आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. आपण जाणले पाहिजे की भगवद्गीतेच्या या श्लोकामध्ये उल्लेख केलेला वासुदेव म्हणजे बलदेव किंवा बलराम आहे. कारण या सर्व अवतारांचा उगम त्याच्यापासून होतो. म्हणून तो वासुदेवांचेही एकमात्र उगमस्थान आहे. भगवंतांच्या निकटस्थ विस्तारांना स्वांश म्हणतात आणि अन्य प्रकारच्या विस्तारांना विभिन्न अंश असे म्हणतात. हा, हरे हरे कृष्ण. हरे. आता इथे बघा, वासुदेव म्हणजे बलरामला उपदेशून म्हटलेलं आहे. कारण कसं आहे की स्वतःचीच विभूती कृष्ण असू शकत नाही, म्हणून वासुदेव म्हणजे बलराम, आणि बलरामापासून म्हणजे बलराम हा सगळ्यात पहिला काय म्हणतात तो विस्तार आहे, आणि त्यांच्यापासूनच इतर अवतारांचा उगम होतो. म्हणून हे सगळे स्वांश आहेत, जे भगवंतांची शक्ती ज्यांच्यामध्ये डायरेक्ट अवतार जे आहेत त्यांना स्वांश म्हटलेलं आहे, आणि सगळे जीव जे आहेत त्यांना विभिन्न अंश म्हटलेलं आहे. हे पहिल्या पॅरेग्राफ मध्ये सांगितलं. त्याच्यानंतर जसं आता इथे म्हटलेलं आहे ना की पांडुपुत्रांमध्ये अर्जुन म्हणजे धनंजय हा विख्यात आहे, कृष्ण म्हणतात तोही माझी विभूती आहे. आता बघा इथे जरी सर्व पांडव जे होते ना ते भक्तच होते भगवंतांचे, परंतु ते भगवंतांची विभूती नाही. आता नरनारायण मध्ये नारायण अर्थातच भगवान, पण अर्जुन नर होता. विष्णूंचे अवतार होते ना नरनारायण. ह्याला कुठे बद्रीनाथ धामात त्यांनी तपस्या केली होती. आणि भगवान विष्णूंचे म्हणजे जे अनेक अवतार आहेत, 24 अवतार आहेत. आपल्याला 10 अवतारांचं माहिती आहे, पण भागवतम मध्ये एकूण 24 अवतारांची सांगितली जाते माहिती. तर त्यापैकी हा चौथा अवतार म्हटला जातो नरनारायण यांचा. तर जसे इतर अवतारही काही कार्यासाठी असतात, म्हणजे ते अवतार घेतात, लीला करतात, आणि वेगवेगळ्या रूपांमध्ये त्यांचा हा अवतार होतो. धर्माची पुनर्स्थापना करायचं किंवा जे काही कार्य असेल ते करतात. तर या विष्णूंना नारायण म्हटलं जातं, आणि त्यांच्याबरोबर हा जो नर आहे तो अर्जुनाचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये. 24 अवतारांपैकी चौथा अवतार होता. आणि त्याच्या पुढे म्हटलेलं आहे मुनीनाम अपि अहम व्यासम, म्हणजे मुनींमध्ये व्यासदेव मी आहे. आता मुनी ह्या शब्दाचा अर्थ काय आहे की जे शास्त्रामधील वेद आहेत किंवा जे असे ज्ञान आहे यांच्या शब्दांवरती जे मनन करतात, म्हणून तो मुनी. बघा, आपण विचार अनेक गोष्टींचा करतो, पण वेदशास्त्र यांच्याबद्दलचा विचार जे या गोष्टींवरती, वेदशास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टींवरती जे विचार करतात त्यांना मुनी म्हटलेलं आहे. जशी शास्त्र आता भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, यावर विचार करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. तर मुनी ह्या शब्दाचा अर्थ मननशील असा आपण घ्यायचा आहे. तर आपण म्हणजे ऑब्झर्व केलं तर आपल्याला समजतं की व्यक्तीची चेतना जेवढी शुद्ध होते तेवढा तो अधिक मननशील होत जातो. आणि आपणही आपल्यामध्ये असे बदल होताना बघतो. बघा, काही कृती करण्यापूर्वी, काही बाहेर वगैरे खाण्याची वेळ आली तर असा आता आपण विचार करतो की मी जे हे करते आहे ते कृष्ण भावनेला धरून आहे का, किंवा याचा परिणाम योग्य होईल का, कृष्णांना या कार्याने आनंद मिळेल का. तर आजकालच्या काळामध्ये लोक अशी विचार करूच शकत नाही. जसे प्राणी विचार करत नाहीत तसं बरेच मनुष्यही विचार करत नाही. परंतु जो मननशील आहे, ज्याने जीवनाच्या उद्देशावरती, विशेष करून शास्त्राच्या आधारावरती जे म्हणजे त्या मार्गाला चालतात शास्त्राला धरून, तर ते नक्की विचार करतात. आणि त्यामध्ये व्यासदेव हे सगळ्यात श्रेष्ठ म्हटलेले आहेत. म्हणजे श्री व्यासदेव हे भगवंतांची विभूती आहेत असं म्हटलेलं आहे. आता उशना, उशना म्हणजे काय, शुक्राचार्यांना उद्देशून हा शब्द आहे. सूक्ष्म विवेचन करणारे आहेत ते, किंवा ज्याला एक्सप्लेनेशन्स आपण म्हणूया, ते शुक्राचार्य देत असत, म्हणून त्यांना कवी म्हटलेलं आहे. तर तेही भगवंतांची विभूती आहेत. आता कवी म्हणजे कविता करणारा अशा अर्थाने नाही. कवितांमध्ये बघा खोल अर्थ दडलेले असतात, आणि भगवद्गीतेला आपण महाकाव्य असंच म्हटलेलं आहे ना. तो म्हणजे या श्लोकांमध्येही अत्यंत सखोल असा अर्थ असतो. तर कवींनाही प्रतिभा असते की एक म्हणजे अशा प्रकारचे शब्द, अलंकारिक शब्दांच्या भाषाचा ते प्रयोग करतात, आणि नेमका अर्थ ते समजावून सांगण्याची त्यांना ही कला अवगत असते. म्हणजे खूप गर्भित अर्थ अगदी 2च शब्दात ते सांगू शकतात. ही कवीची जी कला आहे किंवा जी शक्ती आहे ते म्हणजे कृष्ण, आणि ते इथे त्यांनी शुक्राचार्यांना उद्देशून म्हटलं जातं ना, जहा न पहुचे रवी तहा पहुचे कवी. तर ते कवीचं सामर्थ्य आहे.
आणि जेव्हा हम्म वामनदेव आता बली महाराजांच्या पुढे आले होते, बटूच्या रूपात आले, तर शुक्राचार्यांना समजलं होतं की हे भगवान विष्णू आलेले आहेत म्हणून, आणि त्यांनी बली महाराजांना तिथे सावधान पण केलेलं होतं. पण बली महाराजांना तो बटूक रूपातला काय म्हणता वामन म्हणजे ते बटू रूपातले एवढे बालक एवढं तेजस्वी तो आवडला की ते त्याच्या पुढे काही करू शकले नाहीत. पण इथे शुक्राचार्यांना हे समजलेलं होतं. त्याच्यानंतर आता पुढचा श्लोक बघू आता. 28वा नाही 38वा ना. 38वा. 38 आता. हं? हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंडो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषताम् मौनं चैवास्मि गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे आणि जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अराजकता म्हणजे कसं अफरातफरी असते, लॉलेसनेस ज्याला असतो तशी स्थिती. आता कोणी राजा जो या अराजकतेला आळा घालतो तो भगवंतांचा प्रतिनिधी किंवा विभूती म्हटला गेलेला आहे. म्हणजे नेहमीच शांतीपूर्वक व्यवहार करूनही चालत नाही बघा राजाला. काही दुष्ट प्रवृत्तीचे, गुंड प्रवृत्तीचे राज्यामध्ये असतात, ज्यांचं कामच असतं इतरांना त्रास देणं. मग त्यांना प्रेमाने जरी समजवलं तरी ते समजत नाही, मग अशांना दंड द्यावाच लागतो. तर हम्म. अशा परिस्थितीमध्ये जो शासक असतो, ज्याला जो राजा असतो त्याला शिक्षेचा प्रयोग करावाच लागतो. तो हा जो दंड आहे ना, ती भगवंतांची शक्ती आहे इथे सांगितलेलं आहे. म्हणजे जो व्यक्ती पापी आहे, ज्याने आता कोणाची हत्या केलेली आहे, अशाला जेव्हा राजा मृत्यूदंडाची शिक्षा देतो तेव्हा ते त्या व्यक्तीसाठी योग्यच असतं, कारण तो मृत्यूदंड इथे भगवंतांचा प्रतिनिधी म्हणजे विभूती आहे. आणि अशी दंड प्राप्त केल्याने या पापी माणसाची आता नरकाकडे गती होत नाही, त्याला शिक्षा मिळते पापकर्माची मृत्यूदंडाच्या द्वारे याच जन्मामध्ये. तर म्हणजे अराजकता करणाऱ्यांसाठी हा दंड म्हटलेला आहे, कुठल्या साधूसाठी नाही. तसंच मौनम गुह्यानाम. मौनम गुह्यानाम म्हणजे आता कोणी व्यक्ती बघा गप्प आहे, तो काय करतोय हे कळणार नाही, रहस्य आहे ना, म्हणजे गुप्त आहे, कसला विचार नक्की करतोय ते. तर म्हणजे समजणं फार कठीण आहे. तर आता एकदा प्रभुपादांचं जेव्हा ते जलदूतामधून गेले होते ना अमेरिकेला, तेव्हा त्यांचा एक फोटो होता. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघून एका भक्ताने त्यांना विचारलं होतं की स्वामीजी तुम्ही कसली एवढी चिंता करत होतात. तेव्हा प्रभुपाद काय म्हणाले, मी चिंता करीत नव्हतो, मी अमेरिकेमध्ये पोचत होतो, जिथे पोचून आता मला माझ्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्याची वेळ आली होती, ज्याचा मला अत्याधिक आनंद होत होता. तर मौन हे असं असतं, गुह्य असतं. म्हणजे जे मौन आहे तो व्यक्ती कसा विचार करतो आहे, त्याच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे हे कळू शकत नाही. त्याचे भाव वेगळे असू शकतात, मनातला विचार वेगळा असू शकतो. तर म्हणून हे रहस्यमय म्हटलेलं आहे. दुसऱ्या अर्थाने मौन म्हणजे काय, तर कृष्णांच्या शिवाय इतर कोणाचा विचारही नाही आणि मौन सोडून कृष्णांच्या शिवाय कोणाविषयी बोलायचं पण नाही असंही आहे. म्हणजे आता एवढा दृढ निश्चय जर का कोणी असेल तर तो निश्चितच शीघ्र प्रगतीही करेल, म्हणजे तो शुद्ध भक्तच असू शकेल. जसे श्रीला प्रभुपाद होते, त्यांचा विचारही कृष्णांबद्दलचा होता आणि कृष्णांच्या विषयाला सोडून ते इतर कशाबद्दल बोलतही नसत. आता पुढचा बघूया 39. हरे कृष्ण. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदमहर्जुन न तदस्वि न दत न तदस्ति विना यत् स्नान् मया भूत चराचरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तसेच हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आतापर्यंत कृष्ण म्हणतात की या विभूतींचं वर्णन जे काही त्यांनी केलेलं आहे, की ज्या ज्या प्राण्यात जे जे काही वैशिष्ट्य तुम्हाला दिसत असेल ना, ते माझ्या समुद्रासारख्या अथांग ऐश्वर्यांचं प्रतीक आहे. मग आता कोणामध्ये काही नृत्य कला असेल, गायन कला असेल, चित्रकला असेल, या सर्वांचं स्तोत्र कोण आहेत, कृष्ण आहेत. आपण सगळेच उत्तम गाऊ शकत नाही, म्हणजे अनेक वर्षांचा त्या गायकाचा अभ्यास असतो त्याच्या मागे.
म्हणजे कलेतील जे नैपुण्य आहे ना ते कृष्ण म्हणतात मी आहे. आता या जगात तुम्ही ज्ञान बघा, वेद आहेत, उपनिषद आहेत, अगदी आयुर्वेदामधली चरक संहिता सारखे मोठे मोठे ग्रंथ आहेत. या सर्व ज्ञानाचं स्रोत कोण आहेत? तर कृष्ण आहेत. म्हणून पुढच्या श्लोकामध्ये या म्हटलेलं आहे की यत यत विभूती यत सत्वम श्रीमत ऊर्जितम एव वा. आता हे सगळी जी तेजाचा अंश आहेत असं कृष्ण म्हणतात. म्हणजे किती विविध कला आहेत माणसामध्ये, या सगळ्या गोष्टींचा उगम म्हणतात कृष्ण मी आहे. आता आपण पुढचा म्हणजे 40, 41 आणि 42 हे एकत्र बघूया. हा, हा. वाचा माताजी. हरे कृष्ण. नान्तोऽस्मि मम दिव्यानां विभूतीनां परन्तप एष तुद्देश्य प्रोक्तो विभूते विस्तरो मया. हरे कृष्ण. यद्विभूतिमत्सव्यं श्रीमद् श्रीमदुर्जित श्रीमदुर्जितमेव श्रीम एक मिनिट. हे बघा, श्रीमदुर्जितमेव श्रीमत ऊर्जितम मेव वा. श्रीमदुर्जितमेव हा. मेव वा श्रीमदुर्जितमेव वा तद्देवावगच्छ त्वाम् मम तेजोशस तेजोश संभवम हम्म. अथवा. हरे कृष्ण. अथवा बहुनैतेन किन्यातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूति योगो नाम दशमोऽध्यायः. ओम श्री कृष्णार्पणमस्तु. हरे हा, कृष्ण. योजना माताजी वाचा. हरे हा. कृष्ण. हा. हरे कृष्ण. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच पुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलेलं आहे बघा, यत यत विभूती मत्सत्वम श्रीमत ऊर्जित एव वा तत्तत एव अवगच्छ तेज हा अंश संभव. म्हणजे माझ्या तेजाचा हा एक अंश आहे. म्हणजे आता किती विविध कला असतात, गुण असतात माणसामध्ये, या सगळ्याचा उगम, या सर्व ज्ञानाचा उगम, सर्व गुणांचा उगम कृष्ण म्हणतात मी आहे. आणि इथे अर्जुनाला सांगतात की सर्व म्हणजे असामान्य ज्या गोष्टी आहेत, या सर्व जी वैशिष्ट्य आहेत, या माझ्या ऐश्वर्याचा हा एक अंश आहे. बघा, भौतिकामध्ये कसं असतं, आपण कुठल्या आता धनाढ्य व्यक्तीकडे बघितलं की आपण लगेच आपला विचार येतो की अरे ह्याच्याकडे 4 घरं आहेत, 2 काय त्याची फार्म हाऊस आहे, त्याच्याकडे 10 गाड्या आहेत, म्हणजे त्याची संपत्ती किती आहे हे आपण लगेच जोडू लागतो. म्हणजे अंदाज बांधतो त्याच्या संपत्तीचा. तर इथे कृष्ण काय सांगतायत की ही सर्व ब्रह्मांडाची संपत्ती, सर्व ऐश्वर ही माझ्या ऐश्वर्याची एक ठिणगी आहे. म्हणजे माणसाच्या कल्पनेच्या समजणं हे खूप बाहेर आहे. तर या 40व्या श्लोकामध्ये ना कृष्ण इथे कन्क्लूड करतात. म्हणजे विभूतीचं जे ऐश्वर्यांचं ते वर्णन करीत होते ते आता ते इथे समाप्त करतायत. आणि भगवंतांच्या या सर्व विभूती आपण जाणूनही घेऊ शकत नाही, समजून घेऊ शकत नाही. ज्या विभूतींचं वर्णन कृष्णांनी केलेलं आहे ते भक्त स्वीकार करतात, कारण आपली क्षमता मर्यादित आहे. त्यामुळे त्यांना हे मान्य आहे की आपण भगवंतांच्या सर्व विभूती जाणून घेऊ शकत नाही. भगवंत एवढे ऐश्वर्यशाली कसे, हा प्रश्न कधी भक्ताच्या मनामध्ये येत नाही. त्यांच्या वाणीवरती भक्त विश्वास ठेवतात आणि मान्य करतात हे भगवंतांचं स्वरूप किंवा भगवंतांची ही ऐश्वर्य. आता हा श्लोक वाचून आपल्याला वाटतं की एवढे विस्ताराने भगवंत बोलले अर्जुनाकडे, म्हणजे इतके 82 म्हणजे ऐश्वर्य सांगितली. तर खरं तर हे विस्ताराने नाहीये, सूचक विभूतींचं त्यांनी वर्णन केलं. अति संक्षेपाने म्हणतात तसं भगवंतांनी अर्जुनाला या आपल्या ऐश्वर्यांचं वर्णन केलेलं आहे.
आणि ह्या विस्ताराने याचं वर्णन होणं पण शक्य नाहीये. कारण आधीच एक श्लोक कृष्ण म्हणालेले आहेत, जो चतुर्श्लोकी गीतेचा पहिला श्लोक होता, अहम सर्वस्य प्रभवो, म्हणजे मत्तः सर्वं प्रवर्तते, मी सर्व गोष्टींचा स्रोत आहे. हे संक्षेपानेच कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. पण तरी अर्जुनाच्या मनामध्ये होतं कृष्णांची विभूती जाणून घेण्याची, अर्जुनाची तशी इच्छा होती. म्हणून कृष्णांनी इथे त्याला सांगितलं की ठीक आहे, मी मान्य करतो आणि ते तुझी इच्छा मान्य करून तुला माझ्या विभूतींचं जे वर्णन आहे, काही विभूतींचं ते वर्णन करून सांगतो, जे सूचक आहे. आता कृष्णांच्या विभूती अनंत आहेत. आपण म्हटलं अनंत म्हणजे ज्यांना अंत नाही, आणि त्यामुळे सर्व विभूतींचं वर्णन करणंही असंभव आहे. परंतु अर्जुनाची जिज्ञासा शांत व्हावी म्हणून कृष्णांनी इथे काही उदाहरणं प्रस्तुत केलेली आहेत. तर त्यामुळे कृष्ण आता पुढच्या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणतात की कोणतीही असामान्य ऐश्वर्यमय जी वस्तू आहे ते माझ्या ऐश्वर्याचं रूप आहे अर्जुना, असं तू जाण. जे काही तुला वैशिष्ट्य दिसेल, जे काही ऐश्वर्य दिसेल, ते माझ्यापासूनच आलं आहे असं समज. त्यामुळे इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात निश्चितपणे घ्यायला हवी की आपण कोणाच्या म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये जे ऐश्वर्य बघतो, मग कुठलं त्याच्यामध्ये ज्ञानी असेल, तो बुद्धिमान असेल, किंवा कुठली कला त्याच्यामध्ये असेल, सौंदर्यवान असेल, धनाढ्य असेल, आपण त्याचा द्वेष करू नये. कारण कसं आहे, ह्याचा उगम काय आहे, कृष्ण आहे. ती ऐश्वर्य त्याने स्वतःहून उभी करू शकलेला नाहीये, तो भगवंतांनी त्याला दिलेली आहे. मूळ स्रोत कोण आहेत, तर भगवंत आहेत. तर त्यामुळे जेव्हा अशा व्यक्तीचा आपण दोष करतो ना, तो अप्रत्यक्षपणे कृष्णांचा केलेला द्वेष होतो. आणि अशा जो व्यक्ती कृष्णांचा द्वेष करतो त्याच्या बाबतीत काय होतं हे आपल्याला माहिती आहे. तर मग आपण या भौतिक जगात आलोच आहोत कारण हे आपण असं कार्य केलं होतं, भगवंतांपासून बहिर्मुख झालो, हेच कारण होतं. आणि त्यामुळे या भौतिक जगामध्ये अडकून आता आपण ही दुःख भोगतो आहे. तर कोणीही ज्ञानी असो, कोणीही धनाढ्य असो, कोणी तेजस्वी असो, हे समजायला पाहिजे, त्याचं सामर्थ्य बघून, त्याचं वैभव बघून, की हे अशासाठी आहे की भगवंतांचा आशीर्वाद त्याला लाभलेला आहे. तर त्याचा द्वेष आपण कधी करू नये. आता त्याच्याकडे जी ऐश्वर्य आली पाहिजेत, ज्या व्यक्तीकडे ही ऐश्वर्य आली आहे, त्याने विचार कसा केला पाहिजे की ही मला भगवंतांच्या द्वारा दिली गेलेली आहेत. एखादी कुठली गोष्ट आपल्या मोठी, म्हणजे आपल्याला यश प्राप्त झालं, कुठलं एखादं कार्य खूप जे कठीण होतं ते आपण पार पाडू शकलो, तर हे त्या व्यक्तीने विचार करावा, ही शक्ती मला भगवंतांनी दिलेली होती, नाहीतर मी हे करूच शकलो नसतो. तर ही कृतज्ञता म्हटली जाते भगवंतांच्या प्रती. आणि भक्त हीच प्रार्थना भगवंतांना करतात की तुमच्या या योजनेमध्ये मला तुम्ही निमित्त बनवा, मी तुमची सेवा करू इच्छितो, या कार्यामध्ये एक साधन म्हणून, एक निमित्त म्हणून मला तुमच्या कार्यामध्ये सहभागी करून घ्या. इथे अहंकाराची भावना आपल्याला येऊ नाही द्यायची. म्हणजे भगवंतांनी ही दिलेली संधी मला दिली असं वाटून आपल्याला उपयोग नाही. जो शुद्ध भक्त असतो बघा, तर तो भगवंतांकडे नेहमी कृतज्ञ राहतो की भगवंत तुम्ही मला ही संधी देत राहा, मला इतर काही नको, फक्त तुमच्या सेवेची संधी मला मिळावी, मुक्ती पण नको, असंही शुद्ध भक्ताचं म्हणणं असतं. तसंच जो शुद्ध भक्त असतो ना, तर तो ज्याच्यावरती कृष्णांची कृपा असते अर्थातच, तो हे सर्व ज्ञान भगवंतांच्या बद्दलचं आहे ना, ज्याद्वारे आपण भगवंतांना समजू शकतो, हे ज्ञान देऊन तो इतरांना या भगवंतांकडे घेऊन जाण्यामध्ये प्रयत्नशील राहतो, ज्याद्वारे सर्व आता हे भौतिक जगातले जीव कृष्णांना शरण जातील. शुद्ध भक्त असं कधीही म्हणत नाही की तुम्ही मला शरण या, मी श्रेष्ठ आहे, असं सांगत नाही. सर्वांना तो कृष्णांकडे शरण जाण्याचा मार्ग सांगतो. तर आपल्यामध्ये अजूनही अशुद्धता असल्याने आपण बघा कुठलीही गोष्ट केली तर त्याचं श्रेय आपण आपल्याकडे घेतो. पण शुद्ध भक्ताला हे निश्चितपणे खात्रीशीर माहिती असतं की ही सर्व कृष्णांची कृपा आहे, त्यामुळेच मला हे यश प्राप्त झालंय. जी बुद्धी मी वापरली हे कार्य करण्यासाठी ती मला कृष्णांनी दिलेली आहे, त्यामुळे मी केलं असं म्हटल्याने जो अहंकार वाढतो ना, तो अशा व्यक्तीमध्ये येत नाही. आणि ज्या व्यक्तीकडे अहंकार येतो तो मात्र कृष्णांपासून खूप दूर जात असतो. आता शेवटच्या 42व्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी प्रत्येक वस्तूमध्ये प्रवेश करून ही सर्व सृष्टी व्याप्त केलेली आहे, आणि माझ्या या ऐश्वर्याची, वैभवाची व्याप्ती कशी आहे हे जाणण्यात अर्जुना काहीच अर्थ नाही.
अनंत ऐश्वरी आहेत माझी, तू काय काय म्हणून जाणणार. तर म्हणून इथे म्हणतात कृष्ण की अर्जुना तू हे समज की परमात्मा रूपाने मी सर्व गोष्टींमध्ये प्रवेश केल्याने या गोष्टी अस्तित्वात आहेत आणि एक एक विभूती तुला समजून घेण्याची का आवश्यकता आहे. हे भौतिक जग असेल किंवा आध्यात्मिक जग असेल, या मधील सर्व गोष्टी या माझ्यापासूनच आल्या आहेत असं तू समज. आणि माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण जगत व्यापून धारण केलेलं आहे. म्हणून जो शेवटची ओळ आहे, एका अंशेन स्थितो जगत. सर्वश्रेष्ठ जीव कोण आपण म्हटलं, ब्रह्मदेव आहेत. आणि अगदी लहानातला लहान जीव म्हणजे मुंगी, जो आपल्याला डोळ्याने दिसतो म्हणूया, नाहीतर तसे अनेक जीव आहेत जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीये, सगळ्यांमध्ये भगवंत उपस्थित आहेत. तसंच देवदेवतांमध्ये जसे शंकर आहेत, गणपती आहेत, ब्रह्मदेव आहेत, इतर सर्व देवदेवताही भगवंतांच्या या एका अंशाने व्याप्त असलेल्या ऐश्वर्याचंच प्रतिनिधित्व करतात. सर्व गोष्टींचा उगम स्तोत्र हे भगवंत आहेत आणि म्हणून त्यासाठी त्यांना सर्वात अधिक श्रेष्ठ असं म्हटलं जातं. आता इथे तात्पर्यामध्ये ना श्रीला प्रभुपादांनी असम ऊर्ध्व असा शब्द वापरलेला आहे भगवंतांची या स्थितीचं वर्णन करण्यासाठी. असम ऊर्ध्व म्हणजे काय, कृष्णाहून कोणी श्रेष्ठही नाही आणि त्यांच्या समानही कोणी नाही, म्हणून असम ऊर्ध्व. आणि ही जी भगवंतांची स्थिती कोणी समजू जो शकतो, तो भक्त कसा असतो, अविचल भावाने कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो. आणि अशा प्रकारे भक्त जेव्हा कृष्ण भावनेमध्ये एकाग्र होतो, अशा शुद्ध भक्ताचा असा शुद्ध भक्त मग दिव्य स्तराप्रत उन्नत पण होऊ शकतो. जे चतुर्श्लोकी गीतेमध्ये आपण जाणून घेतलं की ह्या भक्ताचं वर्णन कृष्ण कसं करतात, कथयंतश्च मा नित्यम तुष्यंतीच रमंतीच. म्हणजे भगवंतांच्या बरोबर अशा प्रकारे सतत जोडला गेल्याने भक्तीची जी परमोच्च अवस्था आहे त्या साक्षात्कारापर्यंत, पूर्ण भगवान रूपाच्या साक्षात्कारापर्यंत तो उन्नत होतो. म्हणजे भक्ती योगाचं हेच सार आहे. तर आता हा विभूती योगाचा अध्याय जाणून घेतल्यानंतर आपण समजू शकतो बघा की कृष्ण कसे सर्वश्रेष्ठ आहेत. या विभूतींचं वर्णन आपण ऐकलं, कृष्णांनी आपल्याला सांगितलं की ह्या विभूती कशा आहेत, त्यांच्या सूचक आहेत आणि हा एक अंश आहे त्यांचं. पूर्ण आध्यात्मिक जग आणि भौतिक जगाचे उगम कृष्ण ते आहेत. तर आता हे जाणून घेतल्यानंतर जेव्हा आपण निस्संदेहपणे त्यांच्या श्रद्धेमध्ये भक्तिसेवेने नियोजित व्हायला हवं आणि आपले प्रयत्न बघून कृष्ण आपल्यावरती कृपा करतात. ही भगवंतांची श्रद्धा आपल्यामध्ये जी आता जागृत केलेली आहे ना, ती आपण कधी कमी होऊ देऊ नये, कारण श्रद्धा असेल तर आपले प्रयत्न नेहमी चालू राहतील. तर इथे आता आपला आजचा अध्याय संपलेला आहे. पण एक छोटीशी गोष्ट सांगते. किती वाजले, 4:21 झालेले आहेत. एक छोटीशी गोष्ट घेऊया का आपण, एक कथा, आणि मग थांबूया. हो चालेल माताजी. हा हा. हो. तर ही पद्मपुराणामध्ये आलेली कथा आहे. भागवत महात्म्य सांगत म्हणजे पद्मपुराणामध्ये हा जो भाग आहे भागवत महात्म्याचा, त्याच्यामध्ये ही गोकर्ण धुंदुकारीची कथा आहे. आता आपण भगवंतांची ऐश्वर्य बघितली आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये ज्या वेळेला आपण कुठलंही निस्संदेह म्हणजे काही शंका न ठेवता अगदी श्रद्धेने त्यांना म्हणजे समर्पित होतो, त्याचा काय परिणाम होतो हे या कथेवरून आपल्याला समजतं. तर एकदा काय होतं की प्राचीन काळामध्ये ना तुंगभद्रा नदीच्या किनारी एक नगरामध्ये आत्मदेव नावाचा एक सदाचारी कर्मनिष्ठ ब्राह्मण राहत असतो आणि त्याच्या पत्नीचं नाव असतं धुंदुली. अत्यंत सौंदर्यवान अशी ती स्त्री असते, गृहकृत्य दक्ष असते, पण तिच्यामध्ये एक अवगुण असतो म्हणजे ती कलहप्रिय असते. दुसऱ्यांच्या भांडणामध्ये अत्याधिक रस असतो तिला. आता हे आत्मदेव जे असतात ते समाधानाने त्या धुंदुली बरोबर राहत असतात, पण त्यांना मूल नसतं, म्हणजे दुःखी असतात ते मूल नसल्यामुळे. दानधर्म करतात पण त्याचा काही उपयोग होत नाही आणि निराश होऊन ते आता देहत्याग करायचा ठरवतात की मला म्हणजे मी इतके प्रयत्न केले तरी मला संतती नाही. वनाच्या दिशेने एक दिवस ते कोणालाही न सांगता आता जातात आणि तिथे आता जाऊन आपलं जीवन संपवावं या उद्देशाने ते निघालेले असतात. तर एक तहान लागते म्हणून एका सरोवराजवळ ते पाणी पिण्यास थांबतात आणि तिथे बघतात की एक संन्यासी पण आलेला आहे, तोही जल पितो आणि बाजूलाच तिथे एका वृक्षाच्या खाली तो डोळे मिटून चिंतन करत बसतो. आता आत्मदेव या संन्यासाच्या जवळ जातात आणि त्याला नमस्कार करतात आणि मग त्याला आपली व्यथा सांगतात, मला संतती नाही आणि मला काहीतरी तुम्ही मार्गदर्शन करा, मला पुत्रप्राप्तीसाठी उपाय सांगा कुठला तरी. आता हा संन्यासी विद्वान असतो. आता तो सांगतो की मला तुझा हात दाखव, म्हणजे हस्तरेषा बघून मी काहीतरी तुला मार्ग सांगू शकतो. आता हात दाखवतो आत्मदेव. त्याचा अभ्यास केल्यानंतर हा संन्यासी काय सांगतो की तुला पुढच्या 7 जन्मामध्ये पुत्र प्राप्ती होणार नाही,
पण हे जे तुला पुत्रप्राप्ती नाही, हे जे तुला दुःख आहे ना, हे मोहग्रस्त असल्याने तुला होत आहे. तू अज्ञानी आहेस आणि तू पुत्र नाही ह्याचा तू दुःख करू नकोस. खरं सुख कशामध्ये आहे? भक्तीमध्ये आहे. आणि ही भक्ती करण्यासाठी जे काही तुला परिस्थिती पाहिजे ती तुझ्याकडे आहे. तर तू दुःखी होऊ नकोस. संतती नाही म्हणून तू भगवत भक्ती कर आणि तू सुखी राहा. पण आत्मदेवाला पुत्र प्राप्तीसाठी तो म्हणजे व्याकुळ असतो. आणि जरी संन्यासी म्हणाले तरी त्याला तो मान्य होत नाही त्यांनी सांगितलेली गोष्ट. ते त्या आत्मदेव त्यांना आग्रह करतो की मला तुम्ही पुत्र प्राप्तीसाठी उपाय जर का सांगितला नाही तर मी इथेच आता तुमच्या समोर देहत्याग करेन. आता आत्मदेवाच्या या आग्रहाच्या समोर हा संन्यासी काही करू शकत नाही. तो क्षणभर डोळे मिटतो संन्यासी आणि एक आपल्या झोळीमधून फळ काढून देतो आणि सांगतो, हे फळ तू घेऊन जा, तू आपल्या पत्नीला दे, पण माझे शब्द लक्षात ठेव, पुत्र प्राप्तीने तुला सुख मिळणार नाही, कारण तू प्रारब्धाच्या विपरीत कार्य करतोयस, तेव्हा तुला दुःख प्राप्त होईल. आता हे फळ नेऊन तू तुझ्या पत्नीला खाऊ घाल, तुला पुत्र लाभ होईल. पण तुझ्या पत्नीला एक वर्षभर सत्य बोलावं लागेल, पवित्रतेने राहावं लागेल, सर्व जीवांवरती दया करावी लागेल, गोरगरिबांना दान द्यावं लागेल, एक वेळ जेवून राहावं लागेल. अशा प्रकारे ती सदाचाराने जर का राहिली तर तुला जो पुत्र होईल तो धार्मिक प्रवृत्तीचा असेल. संन्यासीने फळ दिलं आता या आत्मदेवाला आणि तो तिथून निघून गेला. आत्मदेव ते फळ घेऊन घरी आला. आपली पत्नी धुंदुलीला त्याने दिलं आणि जे संन्यासाने त्याला सांगितलं होतं की ह्या गोष्टी तिला पाळाव्या लागतील ते सगळं धुंदुलीला त्याने सांगितलं. तिने ते फळ ठेवून घेतलं. त्याच्यानंतर ती आपल्या एका मैत्रिणीला तिने बोलवलं आणि तिने ही सगळी घडलेली घटना सांगितली आणि त्या फळाबद्दल सांगितलं. आणि तिने आपल्या मनातला विचार त्या मैत्रिणीकडे बोलून दाखवला की हे आता मी फळ खाल्लं तर मी गर्भवती होईन, मला मग उलट्या होतील, मी दुर्बळ होईन, घरातली माझी कामं कोण करणार, प्रसूतीमध्ये पुढे मला काही अडचण आली त्याच्यात माझा मृत्यू पण होईल आणि प्रसूती वेदना पण मला सहन होऊ शकणार नाही. आणि एक वर्ष सत्य बोलणं, कोणाच्याही काय म्हणतात ते भांडणामध्ये भाग न घेणं, पवित्रपणे राहणं आणि इतर नियम जे मला सांगितलेत माझ्या पतीने ते पाळायलाही मला खूप अवघड आहे, मी काही हे फळ खाणार नाही. झालं आता काही दिवस निघून गेले. धुंदुलीची एक बहीण होती, ती तिच्याकडे राहायला आली. तर ह्या धुंदुलीने तिला पण आता ही सगळी गोष्ट या फळाविषयी सगळं सांगितलं. तर तिची बहीण काय म्हणाली की तू काळजी करू नकोस, मी गर्भवती आहे, मला जे मूल होईल ते मी तुला देईन, तू माझ्या पतीला काही धन दे त्या बदल्यामध्ये, तो काही म्हणणार नाही आणि विरोधही करणार नाही. पण तोपर्यंत तू आपल्या घरी एका गर्भवती स्त्रीसारखी राहा आणि हे फळ तू त्या तुझ्या घरातल्या गाईला देऊन टाक, गाईला खाऊ घाल. त्याप्रमाणे धुंदुलीने आपल्या बहिणीचं सांगणं तिला मान्य पडलं आणि घरातल्या गाईला तिने ते फळ देऊन टाकलं. आणि आपल्या पतीला तिने सांगितलं की मी हे फळ खाल्लं. काही काळानंतर आता तिच्या बहिणीला एक पुत्र झाला. तिच्या पतीने कोणाच्याही न कळत ते बाळ आणून धुंदुलीला दिलं. धुंदुलीने त्याला काही धन देऊन टाकलं. आत्मदेवाला तिने काय सांगितलं म्हणजे आपल्या पतीला की मला पुत्र झाला. ते ऐकून आता आत्मदेवालाही खूप आनंद झाला. त्याचं नामकरण संस्कार करण्यासाठी त्याने मोठा उत्सव म्हणजे सोहळा आयोजित केला. पुत्राचं नाव धुंदुकारी ठेवण्यात आलं. आता काही दिवसांनी ज्या गायीला फळ खायला घातलं होतं त्या गायीला एक मनुष्यरूपी पुत्र झाला. आता सगळ्यांना त्याचंही मोठं आश्चर्य वाटलं आणि हा बालकही अत्यंत सुंदर होता, तेजस्वी होता, परंतु त्याचे कान मात्र गायीसारखे होते. तर आत्मदेवाने त्या बालकाचंही नामकरण संस्कार केला आणि त्याचं नाव आता गोकर्ण ठेवण्यात आलं. आता मोठा होऊन हा गोकर्ण अत्यंत सदाचारी, विनम्र आणि धार्मिक प्रवृत्तीचा झाला. परंतु धुंदुली आणि आत्मदेव यांचा जो पुत्र होता त्याचं नाव धुंदुकारी होतं, तो मात्र अत्यंत दुष्ट, अधार्मिक प्रवृत्तीचा नीच माणूस झाला. मांसाहार करत असे, असत्य बोलत असे, चोरी इत्यादी करत असे, क्रोधी होता, द्वेषी होता, स्त्रीगमन इत्यादी तो करत असे. सर्व संपत्ती जी काही त्या आत्मदेवाने कमवलेली होती त्याने उधळून टाकायला सुरुवात केली. आई वडिलांवर आपले अत्याचार करत असे तो. आता या पुत्रामुळे आत्मदेवाला अर्थातच खूप दुःख होऊ लागलं. देहत्यागाचा पण विचार त्याच्या मनामध्ये आला. आपण त्याला गोकर्णाने शांतपणे या आत्मदेवाला समजवलं की तू अशी म्हणजे एकदम टोकाचा विचार करू नको, हे जीवन असं दुःखाने भरलेलं आहे. ज्ञानी होता ना, बुद्धिमान होता, त्याप्रमाणे त्याची समजूत घातली. तू भगवंतांची भक्ती करण्यामध्येच सुख आहे असं त्याची समजूत घातल्यानंतर आता आत्मदेव वनामध्ये निघून गेला आणि तिथे तो भगवत भक्तीमध्ये संलग्न झाला. मग योग्य वेळी त्याचा मृत्यू झाला आणि तो भगवंतांच्या घरी गेला.
इथे धुंदुकारीने आपली जी आई होती धुंदुली तिच्यावरती अत्याचार करणं सुरूच ठेवलं होतं. तिला मारत असे आणि त्या त्रासाला कंटाळून तिने विहिरीमध्ये जीव दिला. आता गोकर्ण पण ह्या मुलाचे सगळे जे काही चाललेलं होतं वागणं त्याला कंटाळून तो तीर्थयात्रेसाठी निघून गेला. धुंदुकारीला आता पूर्ण मोकळीक मिळाली. त्याने 5 वेश्या आपल्या घरी आणून ठेवल्या. चोरी इत्यादी कुकर्म करून या स्त्रियांचं तो पोट भरत असे. बरंच धन त्याने एव्हाना एकत्रित केलेलं होतं वाईट मार्गाने. आणि 5 वेश्यांच्या मनामध्ये पण आता हा लोभ उत्पन्न झाला त्याचं धन बघून. आपापसात त्यांनी स्त्रियांनी ह्या योजना आखली की या धुंदुकारीला आपण कसंही करून आता संपवून टाकूया. कारण त्यांच्याही मनामध्ये हा म्हणजे वाईट धन आल्यावरती त्याच्या बरोबर त्याच्या म्हणजे वाईट गोष्टीही येतात. तसंच झालं होतं. एक दिवस हा झोपला होता धुंदुकारी, तर त्या स्त्रियांनी त्याला बांधलं दोरीने आणि आग लावून टाकली त्याच्या पलंगाला. त्याचं धन घेऊन त्या सर्व पसार झाल्या. आता धुंदुकारीचा मृत्यू झाला म्हणजे मरून गेला तो या आगीमध्ये, पण त्याचा आत्मा आता दुसरं शरीर धारण करू शकला नाही, त्यामुळे प्रेतयोनीमध्ये राहिला. काही वर्ष निघून गेली. आता हा जो गोकर्ण होता जो तीर्थयात्रेला गेला होता तो तपस्या करून परतला. रात्रीच्या वेळी या धुंदुकारीचं भूत वेगवेगळे आकार धारण करून त्याच्या बरोबर बोलण्याचा प्रयत्न करू लागला. आता गोकर्ण तपस्या करून आला होता, त्यामुळे तपस्येच्या शक्तीमुळे तो समजू शकला की हे वेगवेगळे आकार घेणारं हे भूत जे आहे ना हे या धुंदुकारीचं आहे. धुंदुकारी बरोबर तो बोलू शकला आणि त्याच्या दुर्गतीबद्दल सगळं समजून घेतलं त्याने. आणि गोकर्णने त्याच्या मुक्तीसाठी प्रयत्न करण्याचं या धुंदुकारीला आता वचन दिलं. आता बरेच उपाय गोकर्णाने केले पण धुंदुकारीची प्रेतयोनीमधून त्याला मुक्ती मिळू शकली नाही. मग आता काय करावं म्हणून तो डोळे मिटून बसला होता. तेव्हा त्याला वाटलं की आपण साक्षात सूर्यदेवाला विचारूया. आपण सूर्यदेवांची आराधना करतो त्यांनाच आपण विचारूया. तर सूर्यदेवानी त्याला मार्ग सांगितला की तू एक भागवत कथेचं आयोजन कर, ते ऐकून त्याला मुक्ती मिळू शकेल. मग या भागवत सप्ताहाचं गोकर्णाने आयोजन केलं. लगेच म्हणजे मंडप वगैरे बांधला गेला. सर्व गावकऱ्यांना आमंत्रण दिलं गेलं आणि कथा सुरू झाली. गावच्या गाव एकत्रित झालं. बसायला जागा पण नव्हती. आणि धुंदुकारीचं भूत पण आता इथे आपल्यासाठी म्हणजे भागवत कथा आपल्याला ऐकायला यावी म्हणून जागा शोधू लागलं. तर तेवढ्यात त्या धुंदुकारीच्या भूताची आता काय म्हणतात ती दृष्टी एका 7 गाठी असलेल्या एका बांबूवर पडली. त्यामध्ये जाऊन तो लपला. संध्याकाळी कथा संपली. तेवढ्यात एक विचित्र घटना घडली. म्हणजे बांबूची एक गाठ तडतड असा आवाज करत फुटली. आणि असं करत करत 7 दिवसात या 7ही गाठी फुटल्या. आणि धुंदुकारी एका दिव्य रूपामध्ये आता सगळ्यांच्या समोर उभा राहिला. त्याने गोकर्णाला प्रणाम केला. इतरही सर्व जे होते सर्व भक्त त्यांनाही प्रणाम केल्या. तेवढ्यात विष्णुदूत आले वैकुंठ लोकात येऊन म्हणजे वैकुंठ यान घेऊन आणि या धुंदुकारीला आपल्या बरोबर सर्वांच्या समक्ष घेऊन गेले. आता या गोकर्णाला प्रश्न पडला. त्याने विष्णुदूतांना विचारलं की इथे उपस्थित असलेल्या सर्वांनीच 7 दिवस भगवत कथा ऐकली आहे, तुम्ही फक्त या धुंदुकारीलाच घेऊन जात आहात, असा भेदभाव तुम्ही का करतात? तर मग विष्णुदूतांनी सांगितलं की भागवत कथेचं श्रवण सगळ्यांनी केलं, पण धुंदुकारीने जे श्रवण केलं ते त्या प्रत्येक शब्दाचं मनन त्याने केलं, पूर्ण श्रद्धेने केलं, प्रेम आणि विश्वासाने केलं. आणि भगवंतांच्या आनंदासाठी त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्याने ही कथा ऐकली, म्हणून आम्ही त्याला घेऊन जातो. आता हे गोकर्णाने समजून घेतलं. परत काही दिवसांनी त्याने भागवत कथेचं आयोजन केलं. सगळ्यांनी श्रवण केलं. आणि या वेळेला मग स्वतःच्या सुखासाठी नाही तर भगवंतांच्या आनंदासाठी त्यांनी श्रद्धापूर्वक सर्वांनी श्रवण केलं. आणि मग 7व्या दिवशी विष्णुदूत येऊन गावातील सर्वांना म्हणजे प्राण्यांना, पक्ष्यांना, सगळं भक्तांना आपल्या बरोबर विमानामध्ये वैकुंठामध्ये घेऊन गेले. तर काय समजून घेतलं आपण की कोणी कितीही भयंकर पाप केलं असेल पण त्याने जर का मग भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला जोडून घेतलं, मनपूर्वक भागवतमचं श्रवण केलं, तर मग त्याला वैकुंठ प्राप्ती होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण भोगविलासात लिप्त असलेल्या व्यक्तीचं पुढे काय होतं हेही आपण समजू शकतो. पण हे श्रवण कसं केलं त्याने, म्हणजे बघा बरेचदा आपणही चांगलं प्रवचन ऐकतो, प्रभावित होतो आपण, मग त्या वक्त्याची प्रशंसा करतो.
पण काही दिवसांनी किंवा काही तासांनी कोणी आपल्याला विचारलं की प्रवचनामध्ये तुम्ही काय ऐकलं, तर ते आपल्याला आठवत नाही. तर आपण जे ऐकलं त्यावर जेव्हा आपण मनन करू, चिंतन करू, तेव्हा त्या गोष्टी आपल्यावर कशा लागू पडतात हे समजू शकतो. म्हणजे केवळ ऐकणं नाही, तर मनन चिंतन हे असं एक अस्त्र बनतं ज्याद्वारे आपण ही सर्व पापकर्माच्या ज्या गाठी आहेत त्या कापून टाकू शकतो. आणि मग आंतरिक प्रेमाने प्रेरणेने आपली चित्तशुद्धी होते, हृदयशुद्धी होते. त्यावेळेला भगवंतांच्या बरोबर आपण जोडून घेऊ शकतो. तर आपण ही तीव्रता समजू शकतो या धुंदुकारीची, की त्याने किती श्रद्धापूर्वक ते मनन केलेलं असेल. त्यामुळेच त्याला वैकुंठ लोकामधून विष्णुदूत घ्यायला आले होते. तर इथे ही कथा अशा प्रकारे आहे. मी आता रेकॉर्डिंग थांबवते. मग आजच्या अध्यायाबद्दल तुम्हाला काही शंका